या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। विनायक राऊतांच्या प्रचार सभेचा झंझावात। व्हॅनिटी व्हॅन भरून राऊत केसरकर आमने सामने। आणि राणेंना माझ्यापेक्षा अधिक मत देणार, दीपक केसरकरांनी कसली कंबर। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज। वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दौडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। हल्ली कोण कधी कुठल्या पक्षात जाईल हे सांगणं कठीणच। आता निवडणुकीचा कालावधी आहे म्हटल्यावर तर पक्ष प्रवेशांचा धडाकाच सुरू असतो। दुसऱ्या पक्षातील प्रमुख चेहरे, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना आपल्या पक्षात आणण्याची चढाओढ सुरूच असते। काही लोकांचे पक्षप्रवेश हे चर्चेचा विषय ठरतात। अशीच चर्चा होते कणकवलीतल्या एका पक्षप्रवेशाची। चक्क विनायक राऊतांनी भाजपात प्रवेश केलाय। पाहुयात नेमकं काय घडलंय। वसंत मालपेकर, पंकज कुलकर, किशोर चव्हाण, राजेश राऊत, सुरेश धुरी, गोपाळ मुळये, विनायक राऊत, रवींद्र राऊत। टचकलात ना? सध्याच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या राजकीय परिस्थितीमुळे तुम्हाला धक्का बसणं स्वाभाविकच आहे। पण थांबा, हे विनायक राऊत म्हणजे काही आपले ठाकरे गटाचे खासदार नाहीयेत। हे आहेत देवगड दाभोळे राऊतवाडीतील विनायक श्यामसुंदर राऊत। या नामसाधर्म्यामुळे नितेश राणेही चकित झाले। सुरेश धुरी, गोपाळ मुळये, विनायक राऊत, रवींद्र राऊत। कणकवलीत नितेश राणेंच्या उपस्थितीत भाजपात पक्षप्रवेश सुरू होता। भाजपचे संदीप साटम पक्षप्रवेश करणाऱ्यांची नावं जाहीर करत होते। पक्षाची शाल देत नितेश राणे पक्षप्रवेश करून घेत होते। यावेळी साटमांनी विनायक राऊत नाव पुकारलं। त्यानंतर नितेश राणेंनाही हसू आवरलं नाही। आता हेच ऐकायचं बाकी होतं असं म्हटल्यावर एकच हशा पिकलाय। राजेश्वर राऊत, संदीप राऊत, संतोष राऊत, राजेंद्र राऊत, देश। माझं नाव विनायक श्यामसुंदर राऊत दाभोळे। राणेंच्या मार्गदर्शनाखाली भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे। राणे समर्थकच आहे। विनायक श्यामसुंदर राऊत हे कट्टर राणे समर्थक आहेत। त्यांचा हा पक्षप्रवेश चांगलाच चर्चेचा विषय ठरलाय। उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल। गोकुळ सोबत गोकुल। शाळेच्या वेळेत केलेल्या बदलाची अंमलबजावणी आता पुढच्या वर्षी सुरू होणार आहे। सकाळी लवकर उठल्यामुळे मुलांची झोप पूर्ण होणार नाही, म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय। या संदर्भात काही अडचणी असतील तर आचारसंहिता संपल्यानंतर संस्था चालकांशी चर्चा करण्यात येणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे। हे शिक्षण विभागाने म्हणजे तुम्ही जो निर्णय घेतला होता की शाळा जे आहे त्या मुलांना सकाळी उठताना प्रॉब्लेम असतो, त्यामुळे शाळा उशिरा घेण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला होता तो आचारसंहितेमुळे पुढे जाणार आहे, त्याकडे कसं तुम्ही घेता? नाही, हा निर्णयाची अंमलबजावणी ह्या पुढच्या वर्षातच सुरू होणार आहे। मुळात मुलांना पुरेशी झोप मिळावी, नाही मिळाली तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होत असतो आणि हे लक्षात घेऊन जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या संदर्भात काही अडचणी असतील तर त्या संस्था चालकांची आचारसंहिता संपल्यानंतर चर्चा करता येईल। भाई तो निर्णय जो आहे त्याच्यामुळे
शाळांचे जी खोल्या आहेत त्यांचा प्रश्न निर्माण होणार आहे असा एक हे पुढे येतो आहे. तर त्याच्यावर कसा तोडगा आपण काढणार आहोत? कारण ते एकाच वेळेला जर शाळा झाल्या तर वर्ग लहान मुलांनी 7 वाजता का आलं पाहिजे? मोठी मुलं येऊ शकतात ना 7 वाजता. एका ठराविक वयापर्यंत त्यांना झोप मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर ती इसेन्शियल नसते. त्यांच्या मेंदूची ग्रोथ पूर्ण झाल्यानंतर हे सगळं सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे इतर काही जर असेल तर त्याच्यावर निश्चितपणे विचार करता येईल. परंतु मुलांना पुरेशी झोप मिळाली पाहिजे. पालकांच्या काय अडचणी असतील तर त्यासुद्धा बघितल्या जातील, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. परंतु एकंदरीतच शिक्षण पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल हा इथे शैक्षणिक वर्षापासून होतो आहे. ज्याच्यामध्ये आपण कृषी हा विषय कंपल्सरी करतो आहे, मुलांना वाचन कंपल्सरी करतो आहे. 6 दिवसाऐवजी 5च दिवस मुलांनी अभ्यास करावा. 6व्या दिवशी त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा विकास करण्याच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या त्यांना करता येईल. स्काउट अँड गाईड हा विषय आता कंपल्सरी केलेला आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टी आपण फायनान्शियल लिटरसी मुलांना शिकवणार आहोत. त्याच्यानंतर ज्युनियर सिनियर KG हे जे आहे म्हणजे बालवाटिका 1 आणि बालवाटिका 2 याचीसुद्धा अंमलबजावणी ही जून महिन्यापासून सुरू होणार आहे. त्याच्याबरोबर मुलांची असेसमेंट घेण्यात येईल आणि याच्यामध्ये बराचसा टेक्नॉलॉजीचा वापरसुद्धा करायचं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये मुलांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळावं. दुसरी गोष्ट अशी आहे की शासकीय ज्या शाळा आहेत त्याच्यामधल्या विद्यार्थ्यांची संख्या वेगाने जी घटत आहे त्याला आपल्याला आळा घालायला लागेल आणि त्याचा ज्यावेळेला दर्जा चांगला होईल त्या शाळांचा त्यावेळेला त्या शाळांमध्ये सुद्धा मुलं मोठ्या प्रमाणात यायला लागतील. मुळात शालेय शिक्षण खात्यावरून काहीही पैसे गेलेले नाही आहेत. क्रीडा खातं, शालेय शिक्षण व क्रीडा हे एकच खातं आहे आणि त्याच्यामध्ये त्याला मंत्री वेगवेगळे असतात. परंतु ह्याच्यामध्ये खात्यामध्येच काही झालेलं नाही आहे. बँकेमध्ये बोगस चेकबुक तयार करून, मला आता माहिती नाही त्या खात्याची लोक अधिक चांगलं सांगू शकतील, परंतु बोगस चेक तयार करून आणि बोगस सह्या करून कोणीतरी रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. अशी जर रक्कम ट्रान्सफर झाली तर बँक ते कॉम्पन्सेट करत असते. परंतु हा गुन्हा आहे, त्याच्यामुळे तो गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याच्यावर कारवाई होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81. किरण सामंतांना तिकीट न दिल्यामुळे शिवसेनेमध्ये नाराजी होती. ही नाराजी दूर करण्यासाठी कुडाळात बैठक झाली. यावेळी रवींद्र चव्हाण, किरण सामंत उपस्थित होते. मात्र दीपक केसरकर बैठकीला उपस्थित नव्हते. याबाबत त्यांना विचारण्यात आलं असता ते काय म्हणाले पाहूया. की पालकमंत्र्यांनी एखाद्या आमच्या कार्यकर्त्याला भेटण्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काहीच नाही आहे. कारण मी आज माझा दुसरा कार्यक्रम होता सकाळी मुंबईला, त्याच्यामुळे मी मुंबईला होतो. त्याच्यामुळे कुडाळच्या जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांचं समाधान झालेलं असेल तर माझं त्याला काहीच ऑब्जेक्शन नाही. शेवटी महायुती म्हणून थोडाफार विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे आणि अनेक वेळेला अनेक गोष्टी या प्रत्येक वेळेला काय बोलून दाखवायच्या नसतात. हे जरी त्यांनी भेट मागितली असती पालकमंत्र्यांची आणि जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे मिळत नसतील किंवा आणि काही हे असतील, विश्वासात घेतलं गेलं नसेल तर हे होऊ शकतं. ह्याला आम्ही टीथिंग प्रॉब्लेम म्हणतात, म्हणजे ज्याला लहान मुलाला दात येतात त्यावेळेला तसं इलेक्शनच्या सुरुवातीला हे थोडंफार घडतं आणि त्याच्यामुळे त्याचा एक परिणाम चांगला असा सुद्धा होतो की चांगल्यापैकी कोऑर्डिनेशन निर्माण होतं. नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही. शक्यतो असं आहे की मला ज्या वेळेला बोलवलं जातं, मी कणकवलीच्या मिटिंगला गेलेलो आहे, कुडाळला एखादी मिटिंग झाली तर त्याच्यामध्ये अवश्य मी येईन. त्याच्यामध्ये काही अडचण असण्याचं काही कारण नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर, तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. भाजपनं रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकणपट्टी खालसा केली असं विधान उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केलंय. पाहुयात काय म्हणालेत परुळेकर. लोकसभा निवडणुकीचे पडघम जोरातच वाजू लागलेले आहेत आणि 7 मेला निवडणूक आणि 4 दिवसापूर्वी सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान केंद्रीय सूक्ष्म लघु उद्योग मंत्री नारायण राणे साहेब यांचं तिकीट जाहीर होऊन त्यांनी फॉर्म भरला. पण या निमित्ताने एक गोष्ट सिद्ध झाली की वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने आणाभाका घेऊन बाळासाहेबांच्या विचारांमुळे बंड नव्हे तर उठाव केला वगैरे आत्ताच म्हणजे 2 वर्षापूर्वीची घटना. खरी तर ती गद्दारी आहे हे आम्ही नाही म्हणत, आज महाराष्ट्रातली जनताच म्हणते की गद्दारी आहे आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात गद्दारीला स्थान नाही. पण असं करताना फार मोठी वैचारिक बैठक की आम्ही बाळासाहेबांचे विचार, मग ज्या बाळासाहेबांनी आपल्या विचाराने आपल्या मेहनतीने म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ब्लड स्वेट अँड टॉईल म्हणजे रक्त घाम इतकी मेहनत करून मुंबई ठाण्यासह कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्या निमित्ताने क्लिअर झालं की या कोकणातून धनुष्यबाण चिन्ह एक शब्द आहे मी तो वापरणार नाही, अनपार्लमेंटरीने पण मराठीतलाच आहे, या मंडळीने ते पुसून टाकलं. मग ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना एक वेगळी श्रद्धांजली वाहिली आहे की काय, की धनुष्यबाणच रत्नागिरी सिंधुदुर्गातून गायब आणि रायगड रत्नागिरीतून पण गायब. म्हणजे आमचीच शिवसेना आमचंच धनुष्यबाण असं बदलत्या परिस्थितीनुसार इलेक्शन कमिशनकडनं तुम्ही मिळवलं. ते कसं मिळवलं हे सर्वांनाच ठाऊक आहे, त्याच्यात आता चर्चा करायची पण गरज नाही. पण झालं काय, आज जर आदरणीय बाळासाहेब जिवंत असते तर काय म्हणाले असते, मातोश्रीवर पुन्हा तोंड दाखवू नका. बाळासाहेब जेवढं प्रेम करायचे त्याचप्रमाणे तेवढे ते कडक पण होते. हा झाला एक विषय. याबरोबर म्हणजे इतकं ते हास्यास्पद वाटतंय की राणे साहेबांना या सगळ्या परिस्थितीतून इजा तिजा तर नाही ना होणार. समझने वाले को इशारा काफी है. इजा तिजा म्हणजे एक हॅट्रिक विनायक राऊत साहेबांची होईल पण दुसरी हॅट्रिक पराभवाची तर होणार नाही ना, असं जनतेमध्ये चर्चा आहे. विद्यमान सावंतवाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळातील शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांची 2-3 दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद मी एका डिजिटल चॅनलवर बघितली की ज्याप्रमाणे जे बोलत होते तर त्यांच्या आजूबाजूला बसलेले भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी, एक तर माजी जिल्हाध्यक्ष आणि एक दुसरे माजी नगराध्यक्ष, यांच्या चेहऱ्यावरचे भाव
ते सगळे बोलके होते. ज्या रीतीने दीपकबाई काय काय बोलत होते की राणेसाहेब आणि त्यासाठी आम्ही कसं ते प्रयत्न करणार, तर ते बोलाची म्हणजे बोलणं एक आणि आतले भाव वेगळे हे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. त्यांनाच ते आश्चर्य वाटत होतं. थोडक्यात तुमचं सगळं राजकीय करिअर तुम्ही 2009 पासून जे चमकवलं ते एकाच बिरुदावर चमकवलं, दहशतवाद दहशतवाद दहशतवाद. आणि आता तुम्ही जनतेला सांगताय दहशतवाद नाहीच. मग तो दहशतवादाचा जो बागुलबुवा होता तो खरा की आता तुम्ही बोलताय ते खरं? म्हणजे ज्या जनतेने बॅरिस्टर नाथपै, प्राध्यापक मधु दांडवते सर अशा दिग्गज लोकांना निवडून दिलंय, त्या जनतेला तुम्ही ग्रँटेड पकडता काय? सुज्ञ आणि सुजाण जनता जर उभ्या महाराष्ट्रात कुठली असेल तर ती कोकणातली आहे, तळ कोकणातली आहे. म्हणजे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. पण हा जो भाग आहे यांनी त्यावेळेला काँग्रेसची मोठी लाट म्हणजे लाट नाही, काँग्रेसमय देश असताना बॅरिस्टर नाथपैंना पाठवलंय लोकसभेत. म्हणजे एक काळ असा होता की सगळे आमदार काँग्रेसचे निवडून यायचे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, तेव्हा सिंधुदुर्गच नव्हता, पण रत्नागिरी आणि कुलाबा जिल्हा जो रायगड म्हणतो आपण, सगळे आमदार आणि समाजवाद्यांचे खासदार यायचे. म्हणजे एवढा विचार करणारी जी जनता आहे ते आमचे पूर्वज आहेत. त्यांना तुम्ही अशा रीतीने दिशाभूल करणार काय? आश्चर्याची गोष्ट आहे. आणि 2019ला हेच दीपकबाई असं सांगत होते की मला प्रॉपर्टी विकायला लागते हो, मी जनतेसाठी आणि समाजासाठी इतकं झटलो, दहशतवादाच्या विरोधात असं लढलो, लढाई झालीच नाही आहे पण लढलो की मला आता माझी वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकायला लागते. आणि आता जनता बघते ते व्हॅनिटी व्हॅनमध्ये सेलिब्रिटी फिरतात तशी फिरतायत. म्हणजे जनतेने डोळ्यांवर झापडं लावली आहेत का? जनता बघते. आणि एक सांगतो दीपकबाई, निर्धन को बेवकूफ मत समजना, ही एक फार मोठी म्हण आहे भारतात, निर्धन को बेवकूफ मत समजना. एखाद्या माणसाकडे आज बिचाऱ्याकडे दुर्दैवाने खिशात पैसे नाहीत, मेंदू तल्लक आहे आणि तोही विचार करतो हे कसं काय बाबा, की ज्यांनी एवढी सगळे ड्रामा केले, मी असा मला असंच जा. अरे हो, पण मग आताच्या विरोधात असं लढलो, लढाई झालीच नाही आहे पण लढलो की मला आता माझी वडिलोपार्जित प्रॉपर्टी विकायला लागते. आणि आता जनता बघते ते व्हॅनिटी व्हॅनमध्ये सेलिब्रिटी फिरतात तशी फिरतायत. म्हणजे जनतेने डोळ्यांवर झापडं लावली आहेत का? जनता बघते. आणि एक सांगतो दीपकबाई, निर्धन को बेवकूफ मत समजना, ही एक फार मोठी म्हण आहे भारतात, निर्धन को बेवकूफ मत समजना. एखाद्या माणसाकडे आज बिचाऱ्याकडे दुर्दैवाने खिशात पैसे नाहीत, मेंदू तल्लक आहे आणि तोही विचार करतो हे कसं काय बाबा, की ज्यांनी एवढी सगळे ड्रामा केले, मी असा मला असंच जा. अरे हो, पण मग आता तुम्ही व्हॅनिटी व्हॅन आणि म्हणता फक्त रात्री झोपायला. अरे कार्यकर्त्यांच्या घरी थांबा ना. हेच तर कल्चर आहे राजकीय, की ज्या गावात गेलो रात्र उशिरा झाली तर तिथे कार्यकर्त्यांकडे झोपलो, उन्हाळा असो पावसाळा असो की थंडी असो. आणि हे बघता बघता काल राणेसाहेबांची एक प्रेस, मला वाटतं ती कदाचित कणकवलीत झाली असेल किंवा कुठे, ती मी एका डिजिटल चॅनलवरच बघितली. राणेसाहेबांनी सगळा विकास कसा केला तो दिसत नाही आहे, पण खूप बोलले असा विकास असं होतं आहे. मला सगळे लोक म्हणत आहेत, ठीक आहे, ते त्यांच्या एकंदर प्रगाढ राजकीय अनुभव आणि वय यानुसार बोलतही असतील, पण बोलता बोलता ते बोलले. आणि उद्धवसाहेब ठाकरेंवर त्यांनी आरोप असा केला की हा जो पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट येतोय त्याला विरोध करण्यासाठी 38 कोळशावर चालणाऱ्या वीज कंपन्या, ज्याला थर्मल पॉवर प्रोजेक्ट म्हणतात, 38 हे म्हणे लोक उद्धवसाहेबांना भेटले आणि त्यांना 5 कोटी रुपये दिले विरोध करायला, ते ज्याला सुपारी म्हणतात. पण मुळात राणेसाहेब पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट वीज निर्माण करत नाही साहेब. हे पेट्रोलियमची रिफायनरी आहे,
आणि झाला तर तो केमिकल एक पट्टा आहे की जिथे काही प्रमाणात रासायनिक उद्योग येणार, लोक जनता का वेडी आहे का विरोध करायला, नाश होणार आहे. आणि ते अनेक वेळा मांडलं गेलं, लोकांवर तुम्ही दडपशाही केली. पण आता हा नवाच शोध आहे की पेट्रोकेमिकल आणि पॉवर जनरेशन आणि म्हणून थर्मल पॉवरचे लोक उद्धव साहेबांना, म्हणजे तुम्हाला कदाचित दिवस रात्र फक्त उद्धव ठाकरे आणि द्वेष एवढंच जर सुचत असेल तर मी आता बोलत नाही, कारण ते खूप ज्येष्ठ आहेत. पण मग थांबतोय, मी जास्त पुढचं बोलत नाही, कारण ते असं एखाद्या मोठ्या नेत्याच्या विरोधात बोलणं मला बरोबर नाही वाटत. पण हे असं काहीतरी की कुठला तरी बादरायण संबंध, म्हणजे मग लोकांना काय आठवणी येतात की तुम्ही राज्यसभेत मंत्री म्हणून बोलताना तुम्हाला स्पीकरनीच खडसावलेलं. स्पीकर पण भाजपचे, बिर्ला साहेब, ओम बिर्ला, ते त्यांचे स्पीकर, त्यांचे म्हणजे खरे ते देशाचे लोकसभेचे सभापती. पण ते म्हणाले की साहब अगर क्या पूछ रहे वो तो सुनो. कनिमोझींनी एक प्रश्न विचारलेला. आणि राणेसाहेब, मग हे जे सतत व्हिडिओ व्हायरल होत आहेत, सिबिल स्कोअर काय, तुम्ही उद्योजक आहात, तुम्ही म्हणता 1984 पासून इन्कम टॅक्स मी पे करतो, माझ्या सगळ्या याच्यावर मी उद्योग, हो कबूल आहे. पण सिबिल स्कोअर आज कुठल्याही युवकाला माहिती असतो. तो बरं ठीक आहे, मी असं त्यांच्या ज्ञानावर काय बोलत नाही. प्रश्न असा आहे, आणि तो आता जनताच विचारते, की जुलै 2021ला तुम्हाला सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचा केंद्रीय कॅबिनेट मंत्री हे पद मिळालं. या जुलैला 3 वर्ष पूर्ण होणार, म्हणजे आता 3.25 वर्ष झाली. तर या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात नोटबंदीनंतर मोडकळीला, म्हणजे ज्यांचा कणाच मोडला, असे जे आमच्याकडे मध्यम उद्योग फार कमी आहेत. मध्यम उद्योग म्हणजे 100 कोटीच्या वर. पण सूक्ष्म आणि लघु म्हणजे 5 कोटी आणि 5 कोटीच्या ते 100 कोटी हे जे उद्योग आहेत, त्यांना किती लोकांना असं उभारलं तुम्ही. आणि त्या निमित्ताने रोजगार निर्मिती शून्य आहे. आम्ही करू हेच बिरुद असतं. आम्ही हे करू, आम्ही ओरसला प्रशिक्षण केंद्र आणणार, आम्ही हे करणार. आडाळीला 70-80 का 700-800 मला आता आठवत नाही एवढे उद्योग येणार. हे अरे होणार ठीक आहे साहेब, 500 3.25 वर्षात तुम्ही काय केलं याचा लेखाजोखा आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही काय केलं हे जनतेला सांगा. तुम्हाला एवढं मोठं मंत्रिपद मिळालं, मग इथे सूक्ष्म आणि लघु उद्योगाच्या निमित्ताने तुम्ही किती रोजगार निर्माण केले याचं ऑडिट जनतेला हवं. त्या अगोदर तुम्ही काय म्हणत होता 2019 ते मी आता त्याचा उल्लेखच करत नाही. तेव्हा तुम्ही सगळी जंत्रीच वाचत होता. पण आता तुमच्याकडे मंत्रिपद आहे आणि एवढं मोठं मंत्रिपद आहे, तुम्ही आपल्या जिल्ह्यासाठी काय केलं. कारण याचा रेफरन्स असा आहे की मधुदंड होते जेव्हा रेल्वे मंत्री होते, तेव्हा त्यांनी रेटा लावून इथे रेल्वे आणली. त्याच वेळेला त्यांनी उषा इस्पात आणली. आता ह्याला तर एवढं म्हणजे प्राचीन काळात घडल्यासारखं वाटतं आहे. त्यानंतर उद्योगच आला नाही, मोठे उद्योगधंदेच आले नाहीत. पण निदान सूक्ष्म आणि लघु, कारण याच्यात देशात असं आहे बघा, देशातले जे उद्योग आहेत म्हणजे रोजगार आहेत, त्यातले फक्त 9% रोजगार हे सरकारी आणि कॉर्पोरेट देतं. फक्त 9%. 91% एवढ्या मोठ्या प्रमाणावर असंघटित, म्हणजे ज्याच्यात हे सूक्ष्म, लघु आणि मध्यम हे असंघटित उद्योग, म्हणजे छोटे छोटे टपऱ्या असतील, छोटी हॉटेल असतील, कोणाकडे 3 आहेत, कोणाकडे 4 आहेत, कोणाकडे 25 आहेत, हे खरं देतात. आणि ते मोदी साहेबांनी अचानक डिक्लेअर केलेल्या नोटबंदीनंतर पूर्णपणे कणा मोडला. हा आम्ही नाही म्हणत, सरकारचेच अनेक रिपोर्ट्स आहेत, अनेक इकॉनॉमिकल रिपोर्ट्स आहेत की कशा रीतीने असंघटित उद्योग मोडकळीस आले. आणि म्हणून देशात 45 वर्ष दिसली नाही, 45 वर्ष एवढी अभूतपूर्व बेरोजगारी. आपल्या सर्वांना ईस्ट इंडिया कंपनी माहिती आहे. ईस्ट इंडिया कंपनी व्यापाराच्या निमित्ताने आली आणि मग एक शब्द जो महत्त्वाचा तयार झाला, खालसा करणे. खालसा करणे, संस्थानिकांना खालसा, संस्थानं खालसा करणे. भाजपने रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकण पट्टी खालसा केलेली आहे.
म्हणजे ज्या विद्यमान सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवछत्रपतींची शपथ घेतली आणि सांगितलेलं की माझे जेवढे खासदार आहेत तेवढ्या सीट आम्हाला मिळणार आणि आम्ही लढवणार. आज काय दयनीय अवस्था आहे. आज मुख्यमंत्र्यांची किती दयनीय अवस्था आहे. म्हणजे 2019ला 48 पैकी माझ्या मते 23 जागा शिवसेना लढलेली. 23 जागांवर धनुष्यबाणाच्या चिन्हावर उमेदवार लढलेले. त्यातले 18 निवडून आले, त्यातले 13 यांच्याकडे गेले. आज काय परिस्थिती हो, जे 13 निवडून आले आहेत तेवढी पण उमेदवारी मिळत नाही आणि 7 का 8 जागांवर तिड्यांचं गुराळ चालूच आहे. त्याचाच हा परिपाक आहे. आणि सगळ्यात मोठा विनोद असा आहे की महाराष्ट्रात शिवछत्रपतींचा फोटो नसेल किंवा तुमच्या प्रत्येक भाषणात सभेत शिवछत्रपतींना हार घालणार की ते डिक्लेअर करा की नाही आता आम्ही महाराजांना हार घालणार नाही, आम्ही शिवछत्रपतीची तसबीर लावणार नाही, आम्ही शिवछत्रपतींना कुठेच स्थान देणार नाही. पुढे आम्हाला काय बोलायचं नाही. शाहू फुले आंबेडकर लोकमान्य अगदी मग सावरकरांचा लावणार का तुम्ही? हिंदुत्वाचे अर्धवयू आहेत जाज्वल्य, सावरकरांचे लावणार का? बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा फोटो तुम्हाला नष्ट करायचा आहे त्या सगळ्या याच्यातून, पण सावरकरांचा लावणार का? शिवछत्रपतींचा लावणार का? एवढाच कळलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना. त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी. अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08. सध्या कोकणात तापमानाचा पारा कमालीचा वाढलाय. त्यातच निवडणुकीची रंगत सुद्धा वाढू लागली आहे. घरोघरी प्रचार करून मतदारांच्या गाठीभेटी घेणं आता उमेदवारांनाही कठीण बनलंय. त्यामुळे त्यासाठी उपाय म्हणून सिंधुदुर्गात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्हॅनिटी व्हॅन प्रचारात तिमतीला आणली आहे. या व्हॅनिटी व्हॅनवरून सध्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी चढू लागल्यात. पाहुयात व्हॅनिटी व्हॅनवरून केसरकर आणि राऊत यांच्यात रंगलेला हा वार पलटवार. आमचे पांडुरंग सर्व्हिस मस्त चाललेले आहे, पण दीपक केसरकर काय किंवा नारायण राणे काय यांना व्हॅनिटी व्हॅनची गरज भासते. यामधूनच मतदार समजून चुकतील नेमकं कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला आपटायचं. व्हॅनिटी व्हॅनमधून मी प्रचार करत नाही. तर रात्री मी समजा चौकूला माझा प्रचार संपला तर चौकूला का हॉटेल नाही. पूर्वीच्या काळामध्ये मी माझ्या कार्यकर्त्यांच्या घरी राहायचो, त्यांना माहिती नसेल. विनायक राऊत हे मी केलेल्या बंडातून निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे काय करायला लागतं आणि कसं कार्यकर्त्यांना भेटायला लागतं हे त्यांना माहिती नाही. पण कार्यकर्त्यांच्यासुद्धा घरामध्ये अडचण होता कामा नये. शेवटी असं होतं की त्यावेळेला मी कार्यकर्त्यांच्या घरामध्ये राहायचो, त्याला आमदार होतो आणि मग त्यांना संकोच वाटतो की मंत्र्यांनी मग कसं आमच्याकडे राहायचं, अमुक करायचं. तो संकोच वाटू नये म्हणून त्यांच्या घराच्या समोर मी त्या व्हॅनिटी व्हॅनमध्येचा उपयोग हा फक्त झोपण्यासाठी आहे, माझ्या ह्याच्यासाठी नाही. म्हणजे मला काहीतरी बरं वाटावं असं बिलकुल नाही. आणि ते कशा आलिशान गाड्यातून फिरतात तुम्ही बघा ना, त्यांच्या गाड्या कसल्या आहेत. आणि माझी अजूनही 18 वर्ष जुनी गाडी आहे, म्हणजे जवळजवळ 10-12 वर्ष जुनी विनोवा अजून माझ्याकडे आहे. असल्या आलिशान गाड्या, आमची तर 3 पिढ्यांची श्रीमंती आहे. अशा गाड्या आमच्या वडिलांच्याकडे 7-7, 8-8 गाड्या असायच्या, इम्पोर्टेड गाड्या असायच्या. मी कधी हे म्हणजे खरं तर मी माझ्या सगळ्या उद्योगधंदा सगळं सोडून मी लोकांसाठी जीवन वाहून गेलेलं आहे. ज्याला कधी परत ईश्वर संधी देईल त्याला पुन्हा एकदा ते वैभव उभं करावं आणि त्याच्यामधून लोकांना रोजगार द्यावा, एवढीच माझ्या मनामध्ये इच्छा आहे. कारण आमच्या आजोबांच्या काळामध्ये 2-2, 3-3 हजार कामगार आमच्याकडे असायचे. मग ते वैभवसुद्धा मी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मला गाड्यांचा काय शौक वाटत नाही, व्हॅनिटी व्हॅनचा शौक वाटत नाही. परंतु टेम्पररी का हॉटेल किंवा रूम्स उभ्या करता येत नाहीत, ही तात्पुरती व्यवस्था राहण्याची आहे.
तुम्हाला वॉशरूमला जायला लागतं, सकाळी आंघोळ करायला लागते, कुठेतरी करायला लागते ना. जेव्हा मी म्हणतो की 100% ग्रामीण भागाला वेळ देणार, त्याला ही फॅसिलिटी असायला लागते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात राणे विरुद्ध ठाकरे संघर्ष पाहायला मिळतोय. केंद्रीय मंत्री नारायण राणे विरुद्ध खासदार विनायक राऊत यांच्यात थेट लढत होणार आहे. राणे राऊत लढतीत बाजी कोण मारणार हे उत्सुकतेचं आहे. या लोकसभेसाठी तब्बल एकूण 9 उमेदवार रिंगणात असून विनायक राऊत आणि विनायक लऊ राऊत असे 2 विनायक राऊत निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे राणेंचा सामना 2 विनायक राऊतांशी होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 9 उमेदवार रिंगणात आहेत. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांच्यात थेट लढत होणार आहे. यात अपक्ष उमेदवारी अर्ज विनायक लऊ राऊत नावाच्या व्यक्तीनं दाखल केल्यानं 2 विनायक राऊत निवडणूक रिंगणात आहेत. विनायक लऊ राऊत यांची चिमणी ही निशाणी आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील हे विनायक राऊत निवडणूक रिंगणात होते. त्यांनी 4393 मतं घेतली होती. विद्यमान खासदार विनायक राऊत हे त्यावेळी धनुष्यबाण चिन्हावर विजयी झाले होते. महाराष्ट्रातील राजकीय नाट्यमय घडामोडींनंतर यंदा मशाल चिन्हावर ते लढत आहेत. इतक्या वर्षात धनुष्यबाण चिन्ह मतपेटीवर नसणार. यंदा भाजपची कमळ निशाणी दिसणार आहे. राणेंच्या विरोधात 2 विनायक राऊत रिंगणात असल्यानं या लढतीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणा देत मालवणात मतदान जनजागृती करण्यात आली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालवण नगर परिषदेतर्फे मतदान जनजागृतीपर विविध कार्यक्रमांचं आयोजन मालवण बंदर जेटी इथं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सर्व अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विविध सामाजिक संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. विद्यार्थ्यांची वाळू शिल्प स्पर्धा सुद्धा आयोजित करण्यात आली होती. भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू. नितेश सावंत ITI कॉलेजमधून शिकतोय मी. तर यंदाच माझं पहिलं वोटिंग आहे, त्याच्यामुळे मला खूप उत्सुकता आहे आणि तुम्ही पण त्याच उत्सुकतेने तुम्ही पण मतदान करा, हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद. नमस्कार, मी रीना मराळ SKP कॉलेजमध्ये शिकते सध्या. पहिलं वोटिंग, माझं पण पहिलं वोटिंग आहे. मी खूप एक्साइटेड आहे या वोटिंगसाठी. तुम्ही पण सगळ्यांनी या हक्क आहे आपला मतदानाचा, तो सगळ्यांनी हक्क, कर्तव्य आहे, कर्तव्य पार पाडा, हीच विनंती आहे बस. सर्वप्रथम नमो जन्मभूमी जिथे वाढलेने, नमो मायभूमी जिथे जन्मलेने, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा नमामि नमामि. अखिल जगतामध्ये जिची महान संस्कृती आहे अशी आमची भारतभूमी, जिची संस्कृती अखिल जगतामध्ये महान आहे. आणि या भारतभूमीमध्ये आज
आपल्याला जे मतदान करायचं आहे त्या भारत भूच्या रक्षणासाठी ही एक जबाबदारी आहे. प्रत्येक जण इथे सुज्ञ आहेत, सुज्ञ मतदार आहेत. आणि मला इथे सांगायचं वाटतं की प्रत्येकाने आपलं भारतीय संविधान हा लोकशाहीचा कणा आहे, लोकशाहीचा आधार आहे आणि अखिल जगतामध्ये महत्त्वपूर्ण आणि मोठी लोकशाही म्हणून आपल्या भारताकडे पाहिलं जातं. आणि या लोकशाहीला बळकटी आणण्यासाठी आपल्याला प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे. जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कुडाळ विधानसभा मतदारसंघ आणि एरवी वर्षभरही आम्ही मतदार नोंदणी अधिकारी म्हणून काम करतो. म्हणजे आम्हाला ह्या दोन्ही भूमिका पार पाडाव्या लागतात. यासाठी सांगते की मतदार नोंदणीसाठीही आम्ही वर्षभर तुमच्या घरापर्यंत येत असतो. आमचे BLO मार्फत आमचे ग्राम स्तरावरील जे अधिकारी आहेत किंवा शिक्षक आहेत, आशा सेविका आहेत, पोलीस पाटील आहेत, हे आपल्याकडे मतदार नोंदणीसाठी किंवा वगळणीसाठी किंवा जे काही स्थलांतरित मतदार आहेत त्यांची नोंद घेण्यासाठी आम्ही सदैव आपल्या दारी आहोत. त्यामुळं वर्षभर वर्षानुवर्षे हाच कार्यक्रम आम्ही राबवतोय आणि त्यासाठी 2 दिवसात आम्ही काही तुम्हाला सांगणं किंवा हा उत्सव आहे, हा मनवला पाहिजे, हा साजरा केला पाहिजे, हे सांगणं चुकीचं आहे. हे प्रत्येकाला माहिती आहे की मतदान करणं किंवा त्यातून आपल्या लोकशाहीला बळकट करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. नव्हे तो अधिकार आहे, घटनेने दिलेला तो तुम्हाला हक्क आहे, पण तो आपण बजावताना कितपत जबाबदारीने तो बजावतो हे आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. यासाठी कुठलेही कार्यक्रम किंवा असे काही रोड शोज, रॅलीज ह्याची आवश्यकता आहे का? कारण आपली जबाबदारी जी आहे ती आपण पार पाडलीच पाहिजे. लहानपणापासून अगदी म्हातारपणापर्यंत आपण ज्या ज्या जबाबदाऱ्या कुटुंबाप्रती ज्या जबाबदाऱ्या असतात त्या आपण आपोआप पार पाडतो. त्यासाठी कुणाला शिकवावं लागत नाही किंवा सांगावं लागत नाही, त्यासाठी कुठलाही शोध घ्यावा लागत नाही. तसंच मतदान हेही तितकंच स्वाभाविक आहे. त्याच्यामुळे हा हक्क किंवा हे कर्तव्य आपण बजावलंच पाहिजे. यासाठी आम्ही मागे भरपूर स्लोगन लिहिलेले आहेत. तुम्ही बघत असाल की वृद्ध असो, जवान असो, प्रत्येकाने मतदान करणं जबाबदारी आहे. 18 पेक्षा जास्त असतील, 85 पेक्षा जास्त असतील, प्रत्येकाने मतदान करणं त्यांची जबाबदारी आहे. हे आम्ही तुमच्या मनावर बिंबवणं किंवा रुजवणं हे गरजेचं नाही. हे प्रत्येकाच्या मनातून आलं पाहिजे. मतदान ही मनापासून आलेली दान भावना आहे. तर जितकं अन्नदान, रक्तदान जितकं श्रेष्ठ ना तितकंच मतदान श्रेष्ठ आहे. त्यामुळं आम्ही प्रशासन म्हणून जरी आमची जबाबदारी पार पाडत असू, तुम्ही नागरिक म्हणून तुमच्या देशाप्रती, ह्या लोकशाहीप्रती तुमचं जे प्रथम कर्तव्य आहे, तुमचा विकास होण्यासाठी जी आवश्यकता आहे, तुमच्या विकासासाठी जे नेतृत्व तुम्हाला हवं आहे त्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. याशिवाय कुठलंही महत्वाचं काम 7 मे रोजी तुम्ही समोर ठेवू नका. येत्या निवडणुकीमध्ये 7 मे आपला मतदानाचा दिनांक आहे. जितक्या जास्तीत जास्त संख्येने आपल्याला मतदान करता येईल तितक्या लोकांनी मतदान करावं हेच आमच्या प्रशासनाकडून तुम्हाला आवाहन आहे. आणि एक माणूस म्हणून किंवा मतदार म्हणून सुद्धा आम्ही तेच आवाहन तुम्हाला वारंवार करतोय की चला सर्वजण मतदान करा आणि आपला हक्क, आपलं कर्तव्य पार पाडा. गेल्या 8-9 महिन्यापासून आपला मतदानासाठी आम्ही कार्यरत आहोत. 8-9 महिन्यापासून आम्ही गावोगाव किंवा शहरामध्ये विविध कार्यक्रम घेतलेले आहेत जेणेकरून आपली मतदानाची जी टक्केवारी आहे ती वाढेल. आता आपल्याला जसजसं एक दिवस 7 तारीख जशी जवळ येते तसतसं आमचं काम पण वाढतंय आणि त्या दृष्टीने आम्हाला तसे वरून ऑर्डर पण आहेत की आपली टक्केवारी वाढली पाहिजे, जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा 2 दिवसामध्ये हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्यासाठी आपण सगळे मोठ्या प्रमाणात इथे सकाळी उपस्थित झालाय. त्यासाठी मी पहिल्यांदा तुम्हा सर्वांचे आभार मानते. मी सर्वांना हीच विनंती करेल की आपल्या संपर्कात जो कोणी आहे ज्याला मतदानाचा अधिकार आहे त्या प्रत्येकाला तुम्ही हेच सांगा की 7 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे आणि आपल्या तालुक्याची आणि आपल्या पूर्ण मतदारसंघाची टक्केवारी वाढवायची आहे. धन्यवाद. इथं सगळ्यात मोठा उत्सव आता संपूर्ण भारत देशामध्ये चालू आहे. आपल्याला माहिती आहे भारत देशाची लोकसंख्या 135 करोडच्या जवळपास पोहोचलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये जवळपास 90 करोडपेक्षा जास्त मतदारांनी
मतदार म्हणून नोंदणी केलेले आणि ते त्यांचा मतदानाचा हक्क बजावणार आहेत. भारत हा लोकशाहीचा सर्वात मोठा देश आहे पूर्ण जगामध्ये. आपण पाहतोच आहे की आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत तिथे लोकशाही व्यवस्था बळकट नसल्यामुळे त्या देशांची काय परिस्थिती आहे. परंतु भारत हा एक आदर्श लोकशाही देश आहे आणि या लोकशाहीमध्ये अधिकाधिक सर्व समाजातल्या सर्व स्तरांचा सहभाग व्हावा यासाठी सर्व लोकांनी मतदान करण्याची आवश्यकता आहे. कारण मतदान हे आहे सहजासहजी आता आपल्याला मतदान हे एक जन्मसिद्ध अधिकार मिळालेला आहे, परंतु हा अधिकार मिळवण्यासाठी इतिहासामध्ये खूप मोठा संघर्ष करावा लागलेला होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभळे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81. सध्या मंत्री केसरकरांच्या व्हॅनिटी व्हॅनवरून चांगलाच गदारोळ माजलाय. याला मंत्री केसरकरांनी देखील उत्तर दिलंय. उद्धव ठाकरेच व्हॅनिटी व्हॅन वापरणार आहेत का असा सवाल देखील त्यांनी केलाय. वापरावी असं आहे का? आम्ही साधी माणसं व्हॅनिटी व्हॅन वापरू शकतो. उद्धव साहेबांची व्हॅनिटी व्हॅन असते ती मोठ्या बसमध्ये असते, व्हॉल्वोमध्ये. आमची व्हॅनिटी व्हॅन छोटीशी आहे आणि मी पक्षाचा स्टार प्रचारक आहे. त्याच्यामुळे माझ्या व्हॅनिटी व्हॅनचं बिल जरी मी दिलं तरी ते पक्षाच्या खर्चामध्ये येतं, ते उमेदवाराच्या खर्चामध्ये येत नाही. ही साधी गोष्ट आहे आणि ते कधीच ग्रामीण भागामध्ये फिरत नाहीत. त्यांना शहरामध्ये सुद्धा व्हॅनिटी व्हॅन लागते. ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे काय हॉटेल्स नाही जिथे मी रात्री झोपू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला व्हॅनिटी व्हॅननी रात्री झोपायला लागते. त्यांनी व्हॅनिटी व्हॅनमध्ये आतमध्ये प्रवेश नाही केले तरी ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी मोठी व्हॅनिटी व्हॅन उभी असते. जरा डोळे उघडून त्या व्हॅनिटी व्हॅनकडे बघा आणि नंतर माझ्याकडे टीका करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. राणेंनी स्वतःचं दरडोई उत्पन्न वाढवलंय, हिंदुत्ववादी असल्याचे खोटे भासवत आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीत यांना त्यांची जागा दाखवायची असा हल्लाबोल शिवसेना नेते संदेश पारकर यांनी केलाय. खासदार राऊत यांच्या विजयाची हॅट्रिक जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्याने या मतदारसंघात आपल्याला करायची आहे. खर तर एकीकडे खासदार विनायक राऊत हे आपल्या विजयाची हॅट्रिक साधतील आणि एकीकडे ज्यांचा जिल्ह्यातला जनाधार संपत आलेला आहे ते भारतीय जनता पार्टीचे नेते नारायण राणे हे त्या ठिकाणी पराभवाची हॅट्रिक साधणार आहे. खरं तर त्यांचा जनाधार हा मागच्या 5-10 वर्षापूर्वीच या जिल्ह्यातला संपुष्टात आलेला आणि त्यावेळी ते आमचे सहकारी एक तरुण आमदार वैभव नाईक यांनी जेव्हा पहिला पराभव कुडाळ मालवणच्या मतदारसंघामध्ये राणेंचा केला आणि राणे तेव्हा जवळजवळ 10,000च्या मताधिक्याने त्या कुडाळ मालवणमधनं पराभूत झाले. पराभूत झाल्याच्या नंतर राज्यसभेची खासदारकी त्यांना बीजेपीने दिली, केंद्रीय उद्योग मंत्री पद त्यांना दिलं. पण गेली 35 वर्ष ज्या राणेंना या जिल्ह्यातल्या जनतेनं सर्व काही दिलं, ज्यांना आमदार केलं, त्यांना मंत्री केलं, या राज्याचे मुख्यमंत्री केले, राज्यसभेचे खासदार केले आणि केंद्राचे उद्योग मंत्री केले,
पण 35 वर्ष या जिल्ह्याचा विकास होऊ शकलेला नाही. राणेंचं काय कार्य, काय काम, कोणाची गरिबी गेली, कोणाचं दारिद्र्य गेलं, खरं जर आपण बघितलं तर या 35 वर्षामध्ये माझ्या कोकणचा, माझ्या सिंधुदुर्गाचा सर्वसामान्य माणूस हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. पण त्याच पद्धतीनं राणेंच्या मात्र मालमत्तेमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आज आपण बघितलं खासगी मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, हॉटेल असतील, पेट्रोल पंप असतील, महिला भवन असेल, ही सगळी व्यक्तिगत खासगी मालमत्ता ही राणेंनी या सगळ्या 30-35 वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळवलेली. खरं तर तुम्हाला पदं दिली ही जनतेच्या सेवेकरता दिली, लोकांच्या विकासाकरता घेतली. आणि म्हणून आज पुन्हा एकदा आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आपली मक्तेदारी निर्माण करण्यासाठी पुन्हा या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेल्या. पण ही राणेंची मक्तेदारी आपल्या जिल्हावासियांना मोडीत काढावी लागेल. जी काही घराणेशाही या राणेंची या जिल्ह्यामध्ये आहे. आज या मतदारसंघाचा आमदार नितेश राणे या कुडाळ मालवणच्या भागामध्ये त्या ठिकाणी राणे परत इच्छुक आहे. परत त्या ठिकाणी सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये निलेश राणे त्या ठिकाणी इच्छुक आहे. आणि पुन्हा आता खासदारकीला त्या ठिकाणी राणे उभ्या. खरं तर मला जिल्हावासियांना विचारायचं आहे की आपण या जिल्ह्यातले स्वाभिमानी जनता आहोत. ही जी काय मक्तेदारी आहे, ही जी काय घराणेशाही आहे, ही घराणेशाही आता आपण संपवली पाहिजे. कारण गेली अनेक वर्ष या एका व्यक्तीच्या मागे त्या जिल्ह्यानं सातत्यानं त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम केलं. पण या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी विकास होऊ शकला नाही. राणे सांगतात की आपण ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये आलो त्यावेळी या जिल्ह्यामध्ये गरिबी होती, दारिद्र्य होतं. गरीब सर्वसामान्यांचं दरडोई उत्पन्न हे जवळजवळ 35,000चं होतं. आज मी त्या ठिकाणी ते उत्पन्न 2,40,000 पर्यंत घेऊन ठेवलेलं. काय संबंध राहण्याचा? सर्वसामान्य जनतेला आपल्या योगदानातनं, आपल्या मेहनतीतनं आपला संसार उभा केला, आपलं उत्पन्न वाढवलं. त्या व्यक्तीनं स्वतःच्या कष्टातनं वाढवलेलं आहे. पण याचं क्रेडिट त्या ठिकाणी राणे स्वतः त्या ठिकाणी घेत आहे. आणि म्हणून माझा असा प्रश्न आहे की आपण तुमचा या जनतेशी, जनतेच्या दरडोई उत्पन्नाशी त्या ठिकाणी तुमचा संबंध का? जर आपल्याला त्या ठिकाणी या सगळ्या परिस्थितीमध्ये जे काही आज या ठिकाणी वातावरण आहे, खासदार साहेब मी आपल्याला सांगतो, वैभववाडी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना मनापासून आपण धन्यवाद दिले पाहिजे. ज्या पद्धतीनं हा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित आहे. महाविकास आघाडीचे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. खरं तर गेले अनेक वर्ष शिवसेनेच्या जडणघडणीकरता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा विचार रुजवण्याकरता आपले माजी मुख्यमंत्री आणि या राज्याचे शिवसेना प्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेना आज या ठिकाणी अतिशय ताकदीने उभी आहे. कोण त्या ठिकाणी पक्षामध्ये होतं, कोण आज त्या ठिकाणी पक्षामध्ये आहे, याचा फरक माझ्या शिवसैनिकांना पडलेला नाही. शिवसैनिक हा स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक आहे, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाशी त्या ठिकाणी प्रामाणिक आहे. आणि म्हणून ही शिवसेना या संपूर्ण वैभववाडी तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं एक भगवं वादळ त्या ठिकाणी झोंजवत आहे. खरं तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण आपण अनेक व्यक्त बोलणार आहे. एक शेवटचा मुद्दा घेतो आणि मी माझ्या भाषण या ठिकाणी थांबवतो. खरं तर जे नितेश राणे या मतदारसंघावर गेली 10 वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम करतायत. खरं तर गेली 10 वर्ष त्यांनी या सगळ्या मतदारसंघामध्ये काय विकास केला, कशा पद्धतीने टक्केवारी घेतली, कशा पद्धतीने कंत्राटामध्ये कामगिरी पार्टनरशिप आहे, हे प्रत्येकाला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि म्हणून जो भारतीय जनता पार्टीचा मी एक कार्यकर्ता आहे, मी एक आमदार आहे, कधीही तुम्ही बघा जो बाडगा असतो हा बाडगा कडवा असतो. तो कडवा असण्याचा प्रयत्न करतो, दाखवतो. आणि त्या ठिकाणी त्याचं सातत्यानं चालू आहे की इथले जे हिंदू मुस्लिम आहेत या हिंदू मुस्लिमांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न, इथं त्या ठिकाणी लव जिहाद सारखे अनेक प्रयोग त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. खरं तर माझ्या मुस्लिम बांधवांना आणि हिंदू आम्ही सातत्यानं या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये गुण्यागोविंदाने राहतो. किती त्या ठिकाणी झाला, किती भांडणं झाली, काही झालं तरी त्या ठिकाणी आम्ही आमचे संबंध तशाच पद्धतीने ठेवलेले आहेत. पण मी मुस्लिम बांधवांना सांगतो की आपण त्या नितेश राणेच्या धमक्याला कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी घाबरू नका. खरं तर बाळासाहेबांचं, उद्धवजींचं म्हणणं आहे की भारतीयत्व हेच हिंदुत्व आहे आणि आपण सगळे एक देशाचे नागरिक आहोत. प्रत्येकाला त्या ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्य आहे, लोकशाहीच्या माध्यमातून अधिकार दिलेले आहेत. आणि म्हणून सातत्यानं ही जी काय म्हणजे विकासाच्या गोंडस नावाखाली जो काय भीक नको पण कुत्रा हवं, म्हणजे हा राहण्यासारखा
एक विकासाचं नाव गोंडस नाव सांगतो, पण त्या ठिकाणी विकासाच्या पलीकडे फक्त त्या ठिकाणी दहशत असते, गुंडगिरी असते आणि प्रशासनाचा वापर करून त्या ठिकाणी त्रास देण्याचा प्रयत्न केला जातो. आणि म्हणून मी माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांनाही सांगतो की आपण जी काही एकजूट या ठिकाणी ठेवलेली आहे, ही एकजूट अशीच त्या ठिकाणी कायम ठेवा. तुम्हाला भेटेल, तुमच्यामध्ये येईल आणि सांगेन मला नाईलाजाने भाजपची भूमिका बजवावी लागते, पण याच्यामध्ये त्याचा वैयक्तिक स्वार्थ आहे. कुठेतरी स्वतःला मंत्रीपद मिळालं पाहिजे, या ठिकाणी फडणवीस मंत्रीपद देणार नाही आणि म्हणून कुठेतरी अमित शहा मोदी याला कुठेतरी मी कसा हिंदुत्ववादी आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्याचा आहे. कुठेतरी मंत्रीपदासाठी मतांसाठी लाचारी करणारा नितेश राणे आहे आणि म्हणून याची जागा येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा या मतदारसंघामध्ये सुद्धा आपण शिवसैनिकांनी फडकवला पाहिजे. पण आज खासदार विनायक राऊत याला खरं तर मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. खासदार साहेब 2014 ज्यावेळी आपण शिवसेनेचा विचार घेऊन या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला उभा राहिला होता, त्यावेळी या जिल्ह्यातल्या जनतेनं तुमच्यावर विश्वास ठेवलेला होता. मला आठवतं त्यावेळी आज तरी तुम्ही 10 वर्षामध्ये काम केलं, विकास केला, जनसंपर्क ठेवला, संघटना बांधली, एवढ्या मोठ्या संख्येनं संघटनेचं जाळं निर्माण झालं. पण त्या 2014च्या निवडणुकीमध्ये हाताच्या पोटावर बोलणे ते कार्यकर्ते होते, पण तुम्ही एक उद्धवजींचा विचार दिला होता, तुम्ही शिवसेनेचा विचार दिला होता आणि जिल्ह्यातल्या जनतेने ठरवलं होतं की राणे ही एक राजकीय अपप्रवृत्ती आहे, या अपप्रवृत्तीला या मातीमध्ये गाडायचं आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही सगळे एक संघ झाला होता आणि पहिला विजय आपण जवळजवळ 1.5 लाखाच्या मताधिक्यानं आपल्या आशीर्वादामुळे आपल्या प्रेमामुळे या ठिकाणी झाला होता. आणि तुम्ही इतिहास घडवणारी माणसं, अशा प्रकारचा विजय निर्माण करणारी माणसं. 2014ला तुम्ही खासदार विनायक राऊतांना 2.5 लाखाने निवडून दिलं, 2019ला 2.25 लाखाने निवडून दिलं आणि आता 2024ची निवडणूक आहे. आपण अशाच पद्धतीनं जवळजवळ 2.5 लाखाच्या मताधिक्यानं खासदार विनायक राऊत यांना मशाल या चिन्हावर निवडून द्या आणि येणाऱ्या या सगळ्या सरकारमध्ये परिवर्तन होणार आहे. इंडियाचं सरकार या देशामध्ये येणार आहे आणि त्यावेळी आपला एक स्वतःचा हक्काचा खासदार, आपला एक हक्काचा माणूस या देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून असेल आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून त्या जिल्ह्याच्या विकासाला सुरुवात होईल. आणि म्हणून मी खासदार साहेबांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण अशाच पद्धतीनं जनतेच्या सेवेमध्ये सातत्यानं राहा. तुमचं कार्य, तुमचा विकास हा जनतेला माहित आहे आणि म्हणून पुन्हा एकदा खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघात निवडून जातील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि सगळ्या शिंदे शिवसैनिकांना मनापासून धन्यवाद देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. विनायक राऊत आता खासदार नसतील असं म्हणत मंत्री केसरकरांनी त्यांना टोला लगावलाय. पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूया. राजघराण्याला जमीन देण्याच्या संदर्भात कॅबिनेटमध्ये ठराव झालेला आहे. त्यांची ही बाब कोर्टामध्ये असल्यामुळे ते मागे घ्यायला थोडासा विलंब निश्चितपणे झालेला आहे. परंतु ज्याला न्यायालयीन बाबी असतात त्याला थोडा वेळ झाला म्हणून तुम्हाला वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे हॉस्पिटलला पूरक असं ते असतं, त्याच्यामुळे ते हॉस्पिटलच्या जवळच असायला लागतं. नंतर हॉस्पिटलमध्ये पेशंटने यायचं आणि त्याच्यानंतर 5-7 किलोमीटर लांब जायचं, याच्यामुळे काहीही साध्य होत नाही. आणि त्याच्यामुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल एकाच प्रेमायसिसमध्ये झाल्यानंतर 100च्या ऐवजी 200 बेडचं हॉस्पिटल तयार होतं आणि जेवढं डॉक्टर्स 100 बेडच्या हॉस्पिटलला मिळतात त्याच्या जवळजवळ दुप्पट डॉक्टर्स हे 200 बेडच्या हॉस्पिटलला अवेलेबल असतात आणि त्याला वेगवेगळ्या स्पेशालिटी असलेले डॉक्टर्स सुद्धा लाभत असतात. त्याच्यामुळे एकतर जनतेच्या पैशावरचा बोजा कमी होतो आणि त्याच्याचबरोबर हॉस्पिटलचं मॅनेजमेंट व्यवस्थित करता येतं. त्याच्यामुळे चांदोडेला होणारं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल
हे महाराष्ट्रातलं एक आदर्श हॉस्पिटल ठरेल याची मला खात्री आहे. कामं सगळी मीच मंजूर करून घेतो, त्याच्यामुळे त्याने आयुष्यात काहीच मंजूर केलेलं नाही. त्याच्यामुळे उशीर झाला, लवकर झालं वगैरे बोलणं इथपर्यंत त्यांचं ठीक आहे. आता आपलं कोकण रेल्वेचं स्थानक आहे, म्हणजे सावंतवाडी टर्मिनस आहे, त्यालासुद्धा पैसे मीच मंजूर केले आहेत, 8 की 10 कोटी रुपये. त्यानंतर DPCमधून 4 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर करून घेतले, म्हणजे 12 कोटी मी मंजूर करून घेतले. ते सुद्धा म्हणण्याची शक्यता आहे की काय झालं, मध्ये कोविड आल्यामुळे कोकण रेल्वेकडे पैसे नव्हते, ते पैसे मी माझ्या सिंधुरत्न योजनेतून दिलेले आहेत. त्यामुळे त्याने अजिबात काळजी करू नये की ते जरी पुढे खासदार नसले तरी त्यांनी ज्या घोषणा ऐकल्या असतील त्या पूर्ण आम्ही करू. त्यांनी त्याच्यामध्ये आनंद मानावा, कारण ते सुद्धा या जिल्ह्यातलेच आहेत. त्यांना निश्चितपणे आम्ही ही कामं पूर्ण करू, याच्याबद्दल त्यांना आनंद होईल. आणि त्यांची आजसुद्धा मनातून खात्री असेल की कामं फक्त आम्हीच पूर्ण करू शकतो. आणि त्याच्यामुळे ते खासदार असतानासुद्धा त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यासाठी मी निधी देत होतो. आता ते जरी पुढेच्या काळात खासदार नसले आणि एखादं काम करून आले माझ्याकडे तरी मी निश्चितपणे ते मंजूर करून देईन, कारण आम्ही ह्याच्यामध्ये विकासामध्ये आम्ही राजकारण करत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राणेंना आता हद्दपार करायची वेळ आली आहे. कोकणचा शाश्वत विकास करायचा असेल तर राजकीय दहशतवाद संपायला हवा. आता जनतेनं ठरवलेलं आहे, राऊतांना जिंकवायचं आहे. त्यामुळे मतधिक्यासाठी स्पर्धा करूया असं आवाहन वरुण सरदेसाई यांनी केलं आहे. जे हॅट्रिक पूर्ण करणार आहेत असे आपल्या सगळ्यांचे लाडके विनायक राऊत साहेब, अत्यंत भरगच्च असं व्यासपीठ आहे, त्यामुळे सगळ्यांची नावं घेत नाही. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आप, इंडिया आघाडीतील सगळे महत्वाचे नेते व समोर बसलेले सगळे शिवसेना प्रेमी व कोकणवासी. राऊत साहेब, आम्ही तुमचा फॉर्म भरायला जेव्हा आलो होतो तेव्हा लोकांचा उत्साह पाहता ही पूर्ण खात्री होती की किमान 2.5 लाखाच्या फरकाने आपण ही सीट जिंकणार म्हणजे जिंकणार. आणि मग त्यानंतर तुमचा फॉर्म भरला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही टीव्हीवर पाहिलं की तुमच्या विरोधामध्ये भाजप लढते आणि भाजपने नारायण राणे यांना उमेदवारी घोषित केली. जसं ते टीव्हीवर पाहिलं तसं माझी इच्छा झाली की आपल्याला फोन करून सांगावं की काल आम्ही भाषणात म्हणालो तुम्ही 2.5 लाखाने जिंकणार, पण आता तुमचे प्रतिस्पर्धी पाहता किमान 3.5 लाखाच्या फरकाने तुम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार. कारण कोकणातला माणूस आता ईर्षेने पेटलेला आहे, शिवसैनिक आता ईर्षेने पेटलेला आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांच्याबद्दल एवढं काय काय सांगितलेलं आहे की मला वाटतं जवळपास सगळे मुद्दे हे पूर्ण झालेले आहेत. या विधानसभेमध्ये या 2 तालुक्यामध्ये काम करत असताना कुठल्या अडीअडचणींना सामोरं जावं लागतं हे मला वाटतं सावंत साहेब असतील, पारकर साहेब असतील यांनी सांगितलेलं आहे. आणि खरंच निर्णय आता आपल्या या कोकणवासीय जनतेला घ्यायचा आहे. कारण ज्यावेळी ते शिवसेनेत होते तेव्हा हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख सन्माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री करून महाराष्ट्राचा नेता केलं होतं. शिवसेनेतनं त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर जेव्हा ते काँग्रेसमध्ये गेले तेव्हा काँग्रेसने त्यांना कोकणाचा नेता केला. 2014 साली जेव्हा विनायक राऊत साहेबांनी त्यांचा पहिल्यांदा लोकसभेला पराभव केला तेव्हा ते एका जिल्ह्याचे नेते झाले. 2014 सालच्या विधानसभेमध्ये जेव्हा वैभव नाईकांनी त्यांना विधानसभेमध्ये पाडलं तेव्हा त्यांचं कुटुंबीय एका तालुक्यापुरतं सीमित झालं. आणि आता यावेळी 2024च्या निवडणुकीमध्ये एकदा का या वैभववाडी आणि या कणकवली विधानसभेनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि विनायक राऊत साहेबांना कमीत कमी 25,000चं लीड दिल्यानंतर या तालुक्यामधनं सुद्धा हद्दपार करण्याची एक अत्यंत चांगली संधी ही तुमच्याकडे आलेली आहे. आणि त्यामुळे या संधीचं सोनं तुम्ही कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण कोकणामध्ये विकास कशा पद्धतीने सुरू आहे हे मला वाटतं माझ्यापेक्षा अत्यंत चांगलं आहे, तुम्हाला माहिती.
आज व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या मंडळींनी सांगितलेलं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये विनायक राऊत साहेबांनी किती चांगलं काम केलं, त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा ते तुम्हाला सांगतील. आणि मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की कोकणाचा जर आपल्याला विकास करायचा असेल, कोकणाचा जर आपल्याला शाश्वत विकास करायचा असेल, तर हे जे काही राजकीय दहशत माजवण्याचा प्रयत्न जो काही सुरू आहे तो आपल्याला संपूर्णपणे संपवावा लागेल. आणि तो जर संपवायचा असेल तर राजकारणामधून यांना हद्दपार करावं लागेल. कारण दररोज यांची एक एक वाक्य पाहताना असं कळतच नाही की खरंच हे एकेकाळी मुख्यमंत्री होते का, खरंच आज हे केंद्रीय मंत्री होते का. काल पेपरामध्ये वाचलं, स्वतः केंद्रीय मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांना आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं, तुम्ही सिंधुदुर्गात येऊन दाखवा, आम्ही तुम्हाला परत जाऊ देणार नाही. धमकीची भाषा सोडून द्या, आपण धमकीला भीक घालत नाही. पण एखादा लोकसभेचा उमेदवार आणि तोही नरेंद्र मोदी साहेबांच्या कॅबिनेट मधला एक केंद्रीय मंत्री अशा गुंडासारखी भाषा करतो, हे मला वाटतं आपल्या देशाच्या लोकशाहीला शोभणार नाही. आणि त्यामुळे सामान्य जनतेने आता विचार केला पाहिजे. जर हे लोक महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला थेट व्यासपीठावरनं धमक्या देऊ शकतात, तर उद्या तुमच्या मागे किंवा सामान्य कार्यकर्त्यांच्या मागे सुद्धा अशीच जर दडपशाही होत राहिली तर कोकणाचा विकास होईल का, हा विचार करून आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला यावेळी मिळालेलं चिन्ह हे नवीन आहे, आपल्याला जे पक्षाला नाव मिळाले ते देखील नवीन आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि आपलं चिन्ह मशाल हे आपल्याला शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. मला माहिती आहे सोशल मीडिया आणि मीडियाच्या माध्यमातून मशाल चिन्ह हे जरी आपल्याला वाटत असेल सगळ्यांपर्यंत पोहोचलं असेल, तरी आपण असं समजूया 10 पैकी 9 लोकांना माहिती आहे की यावेळी विनायक राऊत साहेबांचं चिन्ह हे मशाल आहे. पण एखादा असा व्यक्ती असू शकतो, एखादे कोण वयोवृद्ध असतील, कोण महिला असेल जे फार टीव्ही बघत नाहीत, राजकारणामध्ये रस नाही, एखादा असे फर्स्ट टाइम वोटर असतील, 18-19 वर्षाचे असतील, त्यांना राजकारण कळत नाही, मतदान उद्धव साहेबांना करायचंय, विनायक राऊत साहेबांना करायचंय, पण त्यांना मशाल चिन्ह माहिती नसेल. आणि प्रत्येक जर आपण 10 मधला एक जरी व्यक्ती पकडला तर म्हणजे एका यादीमागे जवळपास 100 लोक होतात. आपल्या वैभववाडीमध्ये कोणतरी म्हणालं की 52 बूथ आहेत, म्हणजे जवळपास 58 बूथ आहेत, म्हणजे जवळपास 5800 मतं एकट्या या वैभववाडीमध्ये असे मतदार असू शकतात ज्यांच्यापर्यंत आपलं चिन्ह पोहोचलं नाही. आणि म्हणून आजची ही सभा झाल्याच्या नंतर आम्ही युवा सेनेच्या वतीने सावंतवाडीमध्ये मशाल रॅली साहेब आम्ही आयोजित केलेली आहे. माझी उपस्थित असलेले जे सगळे प्रमुख मंडळी आहेत, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की जरी नागरिक सजग असले, जरी सगळ्यांना आपल्याला वाटत असेल, सगळ्यांना माहिती असेल, तरी देखील 7 तारखेपर्यंत जास्तीत जास्त आपल्या चिन्हाचा प्रचार आणि प्रसार हा कसा होईल याकरता आपण प्रयत्न करत राहू. बाकी जनतेने ठरवलेलं आहे की विनायक राऊत साहेबांची हॅट्रिक करायची, आता फक्त लीड किती याकरता सगळी स्पर्धा सुरू आहे. आणि सगळ्या तालुक्यांनी आपापसामध्ये स्पर्धा लावली पाहिजे की जास्तीत जास्त लीड हा संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये कुठला तालुका देतो. आणि मला खात्री आहे की संपूर्ण आपल्या आजचा हा लोकांचा उत्साह पाहता, एवढ्या उन्हामध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने सगळे विनायक राऊत साहेबांवर प्रेम करणारी जनता पाहता की लांजा असेल, रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, सावंतवाडी असेल, तुमचं कणकवली असेल, या सगळ्यांपेक्षा सुद्धा विनायक राऊत साहेब सगळ्यात जास्त लीड यावेळी तुम्हाला वैभववाडी तालुका देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. इंडिया आघाडीच्या सुद्धा सगळ्या नेत्यांचे अभिनंदन करू इच्छितो. तुम्ही आज जसे आमच्या सगळे सोबत आहात असेच देखील पुढे सगळे एकत्र सोबत राहा आणि आपण सगळे एकत्र काम करूया. इंडिया आघाडीचं सरकार हे देशामध्ये आणूया आणि विनायक राऊत साहेबांची हॅट्रिक पूर्ण करूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. ही निवडणूक हुकुमशाही विरोधात आहे, महागाई विरोधातली ही निवडणूक आहे असं म्हणत उपनेते गौरीशंकर खोत यांनी राणेंच्या घराणेशाहीवर देखील टीका केली आहे. पाहूया. खरं तर ही निवडणूक फक्त नारायण राणे आणि राऊत साहेब यांच्यामधली नाही. ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध आहे, लोकशाही वाचवण्यासाठी आहे. जे आपल्याला सांगितलं होतं माननीय पंतप्रधानांनी, अब बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार
भाजप सरकारची महागाई काही कमी झाली नाही, त्या महागाईच्या विरुद्ध आहे. दरवर्षी आपल्याला 2 कोटी रोजगार देणार होते मोदी साहेब, 10 वर्षात 20 कोटी झाले असते. आणि तसं झालं असतं तर आज तुम्ही सगळे कामावर असला असता आणि सगळ्यात तर कोणीच असलं नसतं. त्याच्यामुळे याच्यापैकी काहीच झालेलं नसल्यामुळे हे सगळे बदल त्यांनी जे सांगितले होते, म्हणजे महागाई कमी करायची आहे, रोजगार निर्माण करायचा आहे, या सगळ्या गोष्टी करून विकास साधण्याकरता आपल्याला लोकशाही जिवंत करण्याकरता ही निवडणूक आहे. कदाचित ही निवडणूक जी 400 पार ही जी काही घोषणा दिली आहे ती याच्याकडे अंगुली निर्देश करत आहे. म्हणजे याच्याकडे आपल्याला लक्ष वेधत आहे की या निवडणुकीनंतर भारतात निवडणूक होणार नाही. तुम्ही म्हणता असं होऊ शकतं का? तर आपल्या बाजूला रशिया आहे आणि रशियामध्ये पुतीन हे अध्यक्ष आहेत. गेल्या वेळच्या निवडणुकीत त्यांनी संसदेत असा कायदा पास करून घेतला की ते जिवंत आहेत तोपर्यंत रशियाचे अध्यक्ष राहतील, बाकी सगळ्या निवडणुका होतील, पण अध्यक्षपदाची निवडणूक होणार नाही. भ्रष्टाचाराविरुद्ध भारतीय जनता पार्टीने एवढी आग ओकली, एवढे भाषणं केली, एवढे ठिकाणी लोकांना हैराण केलं. ईडी, सीबीआय, एसीबी लोकांच्या मागे लावले आणि आज ते सगळे, मग छगन भुजबळ असून देत, अजित पवार असून देत, भावना गवळी असून देत, नावं घेऊ तेवढी थोडी, कदाचित वेळ पुरणार नाही, सगळे भाजपमध्ये आहेत, सगळे मंत्रिमंडळात आहेत, सगळे निवडणूक लढवत आहेत. मात्र ही भाजप पार्टी आहे की भ्रष्टाचारी पार्टी आहे? यांनी काश्मीरचा मुद्दा जाऊन तुम्ही गावोगावी मांडता. मणिपूरमध्ये जेव्हा तरुण महिलांची विवस्त्र धिंड काढली, तुम्ही एकही दिवस पंतप्रधान त्या विषयावर बोलले नाहीत. त्याचं कारण कधी पंतप्रधान सांगू शकतात का? या देशातल्या सुप्रीम कोर्टाने या महाराष्ट्र सरकारचा नपुसक सरकार म्हणून उल्लेख केला. ते कधी येऊन या ठिकाणी अजित पवार, शिंदे, नाहीतर आमचे पंतप्रधान सांगू शकतात का? एकही दिवस ते टीव्ही समोर यायला तयार नव्हते, लोकांबरोबर बोलायला तयार नव्हते. इलेक्ट्रिकल बॉन्डचा विषय निघाला, काही लोक सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टाने स्टेट बँकेकडे माहिती मागितली की कोणी कोणी हे बॉन्ड खरेदी केले आहेत आणि कुठच्या कुठच्या पक्षाला दिले आहेत, किती किती रुपये दिलेत ते सांगा. पहिल्यांदा स्टेट बँकेने सांगितलं ही माहिती द्यायला 2 वर्ष लागतील आणि डिजिटल इंडियाची घोषणा पंतप्रधानांनी केली होती. डिजिटल इंडिया म्हणजे काय? सगळ्या बोटाच्या हाताच्या बोटावर मिळणार. आणि स्टेट बँक काय सांगते? माहिती द्यायला 2 महिने लागतील, म्हणजे निवडणुकीनंतर. सुप्रीम कोर्टाने सांगितलं 48 तासाच्या आत जर माहिती कोर्टासमोर आली नाही तर आम्ही स्टेट बँकेच्या सगळ्या अधिकाऱ्यावर कारवाई करू. 48 तासात माहिती आली. इलेक्ट्रॉनिक बॉन्ड कोणी कोणी खरेदी केली त्या कंपन्यांची नावं आली आणि त्याच्यातून असं निष्पन्न झालं अशा 33 कंपन्या आहेत की ज्याच्यावर मोदींच्या ईडी, सीबीआय, एसीबी यांनी कारवाई केली आणि त्या कारवाईच्या दुसऱ्या दिवशीच्या आठवड्यामध्ये 33 कंपन्याने भारतीय जनता पार्टीला मदत निधी दिलेला आहे. अशा प्रकारे वसुलीचा धंदा, अशा प्रकारे पैशाची लूट करून आणि काही कंपन्या अशा आहेत अडाणींसारख्या की ज्यांना मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळाले आहेत. जसं धारावी विकासाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. या सगळ्या कंपन्यांनी भाजपला पैसे दिलेले आहेत. आज उद्योगपतींना धंदा द्यायचा, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे, जे पैसे देत ते त्यांच्यावर लाडी टाकायच्या
त्यांच्याकडून पैसे घ्यायचे, जे भ्रष्ट आहेत त्यांच्यावर झाडे टाकायच्या, मग त्यांना पक्षात घ्यायचं, अशा प्रकारचा गोंधळ नाही, अशा प्रकारचं वातावरण या देशात आहे. ते वातावरण जर आपल्याला बदलून लोकशाहीची पुनर्स्थापना करायची असेल तर 7 तारीखला आपल्याला इंडिया आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांना निवडून दिल्याशिवाय आपल्याकडे दुसरा उपाय नाही. बऱ्याच वक्त्यांनी उल्लेख केला, पण मी अजून 2-3 मिनिटं तुमची घेईन. तुमच्या घरासमोर समजा तुम्ही एखादा आंब्याचं झाड लावला, त्याला पाणी घातलं, त्याला खत घातलं, कल्टार घातलं, आंबे लागत नाही. 5 वर्ष वाट बघितली, 10 वर्ष वाट बघितली, काय कराल? 15 वर्ष वाट बघितली, काय कराल? 20 वर्ष नाही झालं, मग काय कराल? किती वाट बघणार? 100 वर्ष वाट बघणार काय? नाही ना, तोडणार ना. मग नारायण राणेला 32 वर्ष तर दिली ना संधी. 90 सालात आमदार होते, शिवसेनेत सत्तेत होते, काँग्रेसमध्ये सत्तेत होते, बीजेपीत सत्तेत होते, केंद्रात होते, राज्यात होते, विरोधी पक्ष नेते होते. साहेब, आम्ही तुम्हाला 32 वर्ष 34 वर्ष संधी दिली, तुमच्या पाया पडतो, तुमचा विकास नको, तुम्ही घरी बसा, जरा दुसऱ्यांना आता काम करून द्या. पत्रकाराने तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही काय, म्हणजे ऐकण्याची सुद्धा त्यांची सध्या स्थिती अशी आहे. आणि बोलण्याचं तर तुम्ही लोकसभेत बघितलेलंच आहे. प्रश्न तामिळनाडूचं, उत्तर केरळाचं. टीका कोणावर? उद्धव ठाकरेंवर. कशाची? घराणेशाहीची. काय तर म्हणे बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेला आणि आदित्य ठाकरेला पक्षात आणण्याने पदं दिली. निलेश राणे, नारायण राणेंचे कोण आहे? तो कोण आहे? कोण आहे माहित नाही? काय खात्री आहे? माहित आहे ना? नितेश राणे कोण आहेत? बरोबर ना? नारायण राणे यांचे बाप. म्हणजे एका घरातलं 3 राजकारणात चालतात. नशीब महाभारताचा काळ नाही. जर हे धृतराष्ट्र असताना 100 पोरगे असते तर आमच्या संपर्क प्रमुखांना ग्रामपंचायतीला पण उभं राहता आलं नसतं. अरे किती आहे सत्तेची? किती सत्ता पाहिजे तुम्हाला? तुम्हाला आमदार केला, खासदार केला, मंत्री केला, मुख्यमंत्री केला, विरोधी पक्ष नेता केला, मुलाला आमदार केला, मुलाला खासदार केला. अमेरिकेचा अध्यक्ष करणं आमच्या हातात नाही हो साहेब. जरा मेहरबानीने रजा घ्या. आता मगाशी आमचे सतीश सावंत बोलत होते, या कुर्ली धरणात केशवराव राणेंच्या काळात सुरू झालाय. यांना 32 वर्ष सत्ता मिळाली, आजही ते पुरं नाही झालाय. ताळंब्याचं तेच आहे, नरडव्याचं तेच आहे, चिपी विमानतळाचं तेच रडगारण आहे, मुंबई गोवा रोडचं तेच रडगारण आहे. माझं काय किती वर्ष सत्ता द्यायची आणि कशासाठी द्यायची? मगाच्या भाषणात खासदार साहेब म्हणाले 19 कोटीचं सोनं आहे. अरे 19 कोटीचं सोनं म्हणजे काय करता काय जातं? 19 कोटीचे दागिने 3 माणसांच्या घरात लागतात. पण हे पैसे आले कुठून? मोदी सांगायचे की जिसका राजा व्यापारी उसकी प्रजा भिकारी, सांगायचे ना. मला सांगा, कणकवलीतलं नीलम कंट्री कोणाचा आहे? तो टाटाचा शोरूम कोणाचा आहे? तो बजाजचा शोरूम कोणाचा आहे? मेडिकल कॉलेज कोणाचं आहे? याच्यातून पैसे कोण कमावतं? कोणाला मिळतात? मला मिळतात की नारायण राणेला? सांगा ना, कोणाला मिळतात? मग नारायण राणे व्यापारी आहेत की नाही? मग मोदींच्या म्हणण्याप्रमाणे जिसका राजा व्यापारी उसकी प्रजा भिकारी. आपल्याला भिकारी राहायचं आहे का? मग आपल्याला राजा बदलण्याशिवाय पर्याय नाही. लवकरात लवकर हा राजा बदलून टाकूया. जास्त वेळ घेत नाही. 7 तारीख जवळ आलेली आहे. तुम्हाला एकच आठवण राहिली पाहिजे, 7 तारीख आणि मशाल. भले तुम्ही एक वेळ आमच्या राऊत साहेबांचं नाव विसरलात चालेल, शिवसेनेचं नाव विसरलात चालेल, पण 7 तारीखला 7 तारीख आणि मशाल या 2 गोष्टी बरोबर लक्षात ठेवा.
आणि जाऊन बटन असं दाबा, ते म्हणतात का इटलीला करंट गेला पाहिजे, मी म्हणतो दिल्लीला करंट गेला पाहिजे. दिल्लीला असा भूकंप झाला पाहिजे ना, तिथे भूकंपाचं केंद्र आहे हरियाणा आणि दिल्ली आणि त्या नेपाळच्या आजूबाजूला, ते असं बटन दाबा की प्रचंड भूकंप झाला पाहिजे. मी जास्त वेळ घेत नाही, बोलण्यासारखे खूप मुद्दे आहेत, पण बऱ्याच जणांना बोलायचं आहे. 7ला तुमचं मला वाटतं नमाज पण चालू होईल, मीटिंगची पण वेळ 7 वाजेपर्यंत आहे. तर मी आपली जास्त वेळ न घेता भाषण थांबून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आपण सगळेजणचे आतुरतेने ज्यांच्या भाषणाची वाट पाहतोय ते सन्माननीय सध्याचे खासदार आणि पुन्हा तिसऱ्यांदा खासदार हॅट्रिक साधण्यासाठी सज्ज असणारे सन्माननीय विनायकराव सर यांना विनंती करतो की आपण आपल्या मनात व्यक्त करावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. आपल्या मुलांना गुजरातला पाठवायचं नसेल तर महाविकास आघाडीला मत द्या. मतदानाच्या आदल्या दिवशी भाव ठरवले जातील. आपलं बहुमूल्य मत विकू नका. मोफत राशन हवं की शिक्षण, आता सगळ्याचा हिशोब घ्यायची वेळ आली आहे, असं आवाहन उपनेत्या संजना घाडी यांनी केलंय. तिच्या नजरेसमोर मारली त्या 12 जणांना जमिनीवर सोडून त्याची सत्कार तुम्ही केला. हे सत्कार करणारा जर भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व असेल तर हे हिंदुत्व आम्हाला मान्य नाही नाही नाही, हे ठणकावून सांगणारे आमचे उद्धव साहेब. हो, मी सोलापूरची संपर्क प्रमुख देखील आहे आणि मी पाहिलं सोलापूरच्या त्या पंढरीच्या दिंडीमध्ये माझ्या मुसलमान बांधवांना नाचताना, त्या ठिकाणी विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन जाताना. आणि हेच आपला महाराष्ट्र धर्म सांगतो, हेच प्रबोधनकारांनी सांगितलेलं हिंदुत्व आहे, हेच आमच्या बाळासाहेबांनी सांगितलेलं हिंदुत्व आहे. आणि हेच हिंदुत्व घेऊन माननीय उद्धव साहेब पुढे निघालेले आहेत, आदित्य साहेब पुढे निघालेले आहेत. त्यामुळे तुम्ही हा जो या ठिकाणी उपस्थित राहून दिलेला आशीर्वाद आहे याचा प्रथमतः आम्ही सगळेजण स्वीकार करतो. असाच प्रेम आपण सगळ्यांनी आमच्यावर ठेवावं ही विनंती करते. खास मी इथे उभी राहिलेली आहे माझ्या महिला भगिनींसाठी बोलायची, कारण तुम्ही जे काम करणार आहात या निवडणुकीमध्ये खूप महत्वाचं काम आहे. बाबांनो, सगळ्यात महत्वाचा अन्याय हा तुमच्या माझ्यावर झालेला आहे. मोदीनं सांगितलं होतं 15 लाख रुपये अकाउंटवर देणार. प्रत्येक जण आपण अकाउंट चेक करतो की नाही, आले का कोणाच्या अकाउंटला? काळा पैसा आणून देणार होते, त्यांचा काळा पैसा आला की नाही ते माहित नाही. पण आपण प्रत्येकीने पिठाच्या डब्याखाली, तांदळाच्या डब्याखाली, साडीच्या कप्प्यात लपून ठेवलेले, जपून ठेवलेले नवऱ्याची बचतीचे पैसे घाबरून काळा पैसा आहे समजून घाईघाईत बँकेत जाऊन जमा केले. आज हे पैसे जर तुम्ही बँकेतून काढायला गेलात, मोदी सरकार त्याच्यावर टॅक्स घेतं. आज हे पैसे जर तुम्ही बँकेत भरायला गेलात, मोदी सरकार त्याच्यावर टॅक्स घेतंय. अन्याय कोणावर झालाय? आपल्यावर झालाय. बरोबर बोलले आता. 370 रुपयामध्ये सिलेंडर असताना
त्यांची स्मृती राणी साज भी कभी बहुती वाली कसली वीरांगणा. त्यावेळेच्या पंतप्रधानांना चपलाचा आहेर पाठवणारा ह्या आज 1170 रुपये सिलेंडर झाला. या मोदींना आपण कसला आहेर पाठवावा हा प्रश्न आपल्या महिला भगिनींना आपण विचारला पाहिजे. कारण ही चीड आहे, बरोबर की नाही. 370 कुठे आणि 1170 कुठे यातला फरक बघा. आणि नुसतं याच फरकामध्ये बघा 500 रुपये सन्मान निधी येतो तुमच्याकडे महिन्याला. या खिशातले पैसे या खिशातून येतात, लक्षात घ्या बाबांनो. आणि नुसती एवढीच तुमचे खिसे कापले जात नाहीयेत. आज पेट्रोल डिझेल बरोबर म्हणाले ते सतीश सावंतजी म्हणाले मगाशी, बाळ जन्माला आल्यापासून त्याचं आंगडं टोपरं त्याला कॅल्शियमचा डोस अगदी डाळ खिचडी देताय ना त्याला देखील जीएसटी लागते. त्याचं दप्तर सोडा ताई, त्याचं शार्पनर आणि खोड रबर घेतो ना त्याला सुद्धा जीएसटी लागते. हॉस्पिटलमध्ये गेलेला माणूस परत येवो किंवा न येवो त्याच्या बिलावर जीएसटी लागून येतो. एवढं सोडा, आपला माणूस पशानात गेला, शेवटची यात्रा सुरू झाली, अंत्ययात्रेच्या प्रत्येक सामानाला जीएसटी लागतो आहे. हा विचार आपण करायला पाहिजे. ही महागाई यांनी आपल्यासमोर वन नेशन वन टॅक्स सांगितलं आणि नागवलं गरीब जनतेला. होय, हे सरकार व्यापाऱ्यांचं सरकार आहे, उद्योगपतींचं सरकार आहे, म्हणून सोन्याचे भाव वाढलेले आहेत, म्हणून पेट्रोल डिझेलवर जीएसटी लावले तर भाव कमी होतील, म्हणून पेट्रोल डिझेलवर जीएसटी नाही. आणि त्याचे भाव आंतरराष्ट्रीय मार्केटच्या सगळ्या बंधनातून मुक्त अव्वाच्या सव्वा वाढून ठेवलेले आहेत. आपण कोकणवासीय म्हणून समाधानी माणसं ना, आपण म्हणतो पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, माझ्याकडे गाडी नाहीये. पण बाबांना गाडी नसली ना तरी घरात येणारी कोथिंबिरीची जुडी सुद्धा त्या पेट्रोल डिझेलच्या वाढीमुळे महाग होते. कारण की तो वाढीव भाग त्या भाजीवर, त्या वस्तूवर, त्या कोथिंबिरीच्या जुडीवर लावून येत असतो. त्यामुळे हे पैसे कोणाच्या खिशातून जातात? तुमच्या माझ्या खिशातून जातात. 2 करोड म्हणे नोकऱ्या देणार होते. आपल्या महाराष्ट्रात आपल्या हक्काचे आलेले उद्योगधंदे, वेदांता फॉक्सकॉन, बल्क ड्रग पार्क, मेडिकल डिव्हाइस पार्क, नावा शिवा पोर्ट, आपलं वानखेडेच्या जागेवर त्यांनी अहमदाबादमध्ये क्रिकेट स्टेडियम आखलं. लक्षात घ्या, वित्तीय केंद्र, कपास कॉर्पोरेशन, डायमंड मार्केट, प्रत्येक गोष्ट जी या मुंबई महाराष्ट्राचा अभिमान होती ओरबडून ओरबडून कुठे नेली गेली आहे? गुजरात मध्ये कुठे नेली गेली? आज तुमची मुलं महाराष्ट्रात मुंबईत कामाला जातात चाकरमानी म्हणून आपण अभिमान बाळगतो. बाळगतो की नाही? की आपलं पोरगं तिथे काम करतंय. मला सांगा, तुमची मानसिकता आहे तुमच्या मुलांना उद्या गुजरातेत कामाला पाठवायचंय? मग करा मतदान. आणि नसेल पाठवायचं, मुंबई महाराष्ट्राची शान आपल्याला टिकवायची असेल तर आपल्याला माननीय विनायक राऊत साहेबांना, शिवसेनेला इंडिया आघाडीला निवडून आणावंच लागेल. आणि यासाठी आपल्याला तयारीत राहावं लागेल. होय, भवानी मातेचं चिन्ह, भवानी मातेचा जागर करताना सगळ्यात महत्वाची काय आपण पुढ्यात ठेवतो? भवानीची ज्योत, मशाल. कर्मधर्म संयोगाने माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने याच भवानी मातेनं शिवरायांना भवानी तलवार दिली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या स्वराज्याचे सुराज्य स्थापन केलं. आणि पुन्हा एकदा उद्धव साहेबांना या ताई भवानीची मशाल आपल्याला चिन्ह म्हणून मिळालेलं आहे. आणि मला खात्री आहे आपण सगळेजण मशाल चिन्हावर येणारा 7 मेला त्या ठिकाणी त्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने शिवसेनेला, उद्धव साहेबांना आपला विश्वास त्या ठिकाणी देणार आहात. आणि हे करत असताना मतदानाच्या आदल्या दिवशीपर्यंत सगळ्यात महत्वाचं राऊत साहेब काय आहे? आपल्याला लुबाडून मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज कॉन्ट्रॅक्टची टक्केवारी असेल, एवढा पैसा जमा केला, एवढी माया जमा केली आहे ना, मतदानाच्या आदल्या दिवशी तुमचे भाव ठरवले जातील. या 500 रुपयात मॅनेज होईल, हा 1000 रुपये. ह्याला जरा गावात 4 जण जास्त ओळखतात, ह्याला 2000 रुपये. ह्याला एक चपटी द्या, तेवढा बस झालं. याला कोंबड्या मटणाचं जेवण घाला, तेवढं बस झालं. अशा पद्धतीने आपले भाव ठरवण्यातील प्रयत्न केला जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे बाबांनो, आपलं बहुमूल्य मतदान विकू नका.
कारण तेच ठरवणार आहे की तुमची घरात येणारी वस्तू ही किती रुपयात आली पाहिजे, तुमची महागाई कमी झाली पाहिजे, हेच मतदान ठरवणार आहे. तुमची बेरोजगारी नाहीशी झाली पाहिजे, महाराष्ट्रात रोजगार आले पाहिजेत, हेच धोरण ठरवणार आहे. कारण तुम्हाला मोफत राशन दिलं जात आहे, बरोबर ना? 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू. तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला मोफत राशन हवंय की मोफत शिक्षण हवंय? मोफत शिक्षण हवंय. आम्हाला भिकारी बनवू नका मोदीजी, आम्हाला मोफत शिक्षण हवंय. आमची मुलं बाळ हुशार आहे, होऊ द्या की त्यांना डॉक्टर इंजिनियर. काढा इकडे सरकारी कॉलेज, तुमची प्रायव्हेट कॉलेजांची फी भरायची आमची ऐपत नाही. त्याच्यामुळे तुम्ही किती कॉलेज काढलीत याच्या वल्गना तुम्ही आमच्याकडे करू नका. या सगळ्याचा हिशोब घेण्यासाठी माय भगिनींनो, बापू आपण तयार व्हा, एवढी विनंती मी आपल्या सगळ्यांना करते. आई भवानी, आई जगदंबा आपल्याला बळ देव, एवढीच पुन्हा एकदा आई भवानीच्या चरणी प्रार्थना करते. विनायक राऊत साहेबांना मशाल चिन्हासमोरचे बटन दाबून 7 मेला प्रचंड बहुमताने विजयी करावं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. मंत्री केसरकरांनी नारायण राणेंच्या प्रचारासाठी चांगलीच कंबर कसली आहे. राणेंना माझ्यापेक्षा अधिक मत देणार असून शुक्रवारपासून प्रचारार्थ मैदानात उतरणार असल्याचं ते म्हणाले. पाहूया. संघामध्ये सुरू करतोय त्याला मी पक्षाची रितसर परवानगी घेईन की प्रत्येक जिल्हा परिषद निहाय 2 जिल्हा परिषदे मागे 1 हे मी निवडणूक प्रभारी माझ्या मतदारसंघामध्ये नेमतोय. ते थेट संपर्क हे त्या 2 जिल्हा परिषदेमध्ये ठेवतील आणि ते रिपोर्टिंग हे तालुकाध्यक्षांना करतील आणि तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्षांना करतील आणि जिल्हाध्यक्षांकडून माझ्याकडे त्या जिल्हा परिषदेच्या बद्दल झालेल्या प्रगतीची माहिती येईल. आणि दुसरं असं आहे की सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने ज्या योजना, विविध योजना ह्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, ही एक फार महत्त्वाची बाब आहे. या निमित्ताने मला समजू शकेल की ज्या एवढ्या योजना मंजूर केल्या त्या किती गावांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या गावांचा पुढचा जो विकास आराखडा आहे हा या निमित्ताने तयार होऊ शकेल, जो अत्यंत परिपूर्ण असा असेल. आणि त्याच्यामुळे प्रचार हा आमच्या जीवनातील अपरिहार्य भाग असतो. परंतु प्रचाराच्या निमित्ताने प्रचार आणि विकास याचा जर आपण समन्वय साधू शकलो तर खऱ्या अर्थाने चमत्कार घडू शकेल. आणि तसा माझा प्रयत्न दरवेळेला राहिलेला आहे. पूर्वीच्या माझ्या अशा व्हिजिटमध्ये जी कामं मला आढळली त्यातली बहुतांश ठिकाणी धरणं दिलेली आहे, हॉस्पिटल्स दिलेली आहे, त्याच्यानंतर PSC म्हणजे पब्लिक हेल्थ आरोग्य केंद्र दिलेली आहे. त्यानंतर गावामध्ये जी आरोग्याची केंद्र असतात त्याचं एक विशेष योजना ही माझ्या मतदारसंघात राबवण्यात आली आणि त्याच्यामुळे गावामध्ये सुद्धा PSCच्या व्यतिरिक्त जे उपकेंद्र असतात ती उपकेंद्र झालेली आहे. धरणाबरोबर मोठ्या धरणांची कामं पूर्ण झालेली आहे. एकच धरण जे शिरशिंगे आहे, हे शिरशिंगे धरण अर्धवट स्थितीत आहे, तर त्याच्या संदर्भातलं ॲनालिसिस सुरू आहे. आणि मला असं आश्वासन देण्यात आलेलं होतं कॅबिनेटमध्ये की आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा विषय घेण्यात येईल आणि त्याच्यामुळे हे जर धरण झालं तर त्या भागाचा पूर्ण कायापालट होऊन जाणार आहे. कारण धरणाबरोबर हा भाग पर्यटन भागसुद्धा आहे
त्याबरोबर धरणाबरोबरच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटन हे त्या संपूर्ण खोऱ्यामध्ये सुरू होईल. आंबोलीला अनेक विकास कामं जी मी मंजूर केलेली आहेत सगळी प्रगतीपथावर आहेत आणि त्याच्यामुळे आंबोलीला आपण ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचं सेंटर डेव्हलप करतो आहे. त्याच्यानंतर फुलपाखरू उद्यानचं काम हे प्रगतीपथावर आहे. काही भाग त्याच्यातला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर जंगल सफारीसाठी गाड्या या देण्यात आलेल्या आहेत. आपण बघितलं की ज्याप्रमाणे नरेंद्र डोंगरावर जायला गाड्या आहेत अशा सफारीच्या गाड्या या आंबोलीच्या जंगलासाठी देण्यात आलेल्या आहेत. सावंतवाडीचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला हुकेरीसारखं धरण आणि माझगाव धरण हे दोन्ही पाण्याची शेतकऱ्यांची गरज भागवतील, परंतु त्याच्याचबरोबर सावंतवाडीला 24 तास पाणी पुरवठा देण्याच्या संदर्भात, कारण सावंतवाडीवर माझगाव अवलंबून आहे, सावंतवाडीवर चराठा अवलंबून आहे, तर ही 2 गावं पाण्याच्या संदर्भात स्वयंपूर्ण बनतील. आम्ही जी उंची वाढवतो आहे धरणाची त्याच्यामधून कोलगावची पाण्याची समस्या संतुष्टामध्ये येईल आणि उडेलीचं पाणी हे केसरीच्या पाईपलाईनला जोडल्यानंतर कंटिन्युअस ही पाईपलाईन सावंतवाडी शहराला पाणी देत राहील. सावंतवाडी शहराचा जो खोलगट भाग आहे त्याला माझगाव धरणावरून पाणी देता येईल, परंतु अशा रीतीने 3-3, 4-4 धरणं जोडलं गेलेलं एकमेव शहर हे सावंतवाडी शहर असेल. सावंतवाडी शहराला एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने म्हणजे पर्यावरण खात्याने एक पहिली नाविन्यपूर्ण अशी योजना दिलेली आहे की ज्याच्यामध्ये ब्लॅक वॉटर आणि ग्रे वॉटर वेगवेगळं केलं जाईल आणि एक्झिस्टिंग सिस्टममधून कमी खर्चामध्ये ही सिस्टम राबवण्यात येईल आणि शुद्ध पाणी हेच नदीमध्ये डिस्चार्ज करण्यात येईल. त्याचा परिणाम असा होईल की आपण ज्याला अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम करतो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च वाढतो आणि त्याच्यामुळे शहरातलं टॅक्सेशन वाढतं. या सर्वाचा विचार करून ही जर स्कीम यशस्वी झाली तर नागरी क्षेत्राच्या पाण्याच्या शुद्धीकरण प्रकल्पाला एक वेगळं असे पहिली ही पायलट प्रोजेक्ट होईल आणि तो सावंतवाडी शहरासाठी मंजूर आहे. निरीसारखी संस्था त्याच्यावर काम करते. त्याच्यानंतर नॅकॉफ नावाची संस्था आहे ती त्याच्यावर काम करते आणि हे सर्व करत असताना ज्या आपल्या लोकांच्या जमिनी आहेत त्या जमिनी न विकता त्याच्यावर पर्यटनाचे वेगवेगळे उद्योग चालू करण्यासाठी जवळजवळ 150 कुटुंबांना या ठिकाणी पर्यटन प्रकल्पांना त्यांच्या मंजुरी दिलेली आहे. त्याच्यासाठी सबसिडी मंजुरी केलेली आहे. जवळजवळ 150 बचत गटांना म्हणजे जवळजवळ 1,500 महिलांना त्यांच्या स्वतःच्या मालकीचे उद्योग निर्माण करण्यासाठी निधी मंजूर केलेला आहे. जवळजवळ 4,500 महिला या पोल्ट्री प्रोजेक्टमध्ये त्यांना वर्षाला किमान 1 लाखाच्या आसपास 80,000 ते 1 लाख रुपये उत्पन्न सुरू होईल. आणि ह्या सगळं घडत असताना शेळ्या वाटलेल्या आहेत. काही ठिकाणी या संदर्भात अडचणींना तोंड द्यायला लागलं, परंतु शेवटी शासकीय जी पद्धत आहे खरेदी करण्याची आणि शासनाने ज्या दिलेल्या नॉर्म्स असतात की शेळीला लसीकरण केल्यानंतर त्यांना आयसोलेट करायला लागतं, त्यांना जर इतर जनावरांमध्ये मिक्स करता येत नाही आणि हे लिहून घेतलेलं असतं. तरी पण शेतकऱ्यांकडून काही चुका झाल्या तरी पण आपण त्यांना कॉम्पन्सेशन आणि विम्याचं कवच सगळं दिलेलं आहे. त्याच्यामुळे हा एक असा उद्योग आहे की ह्याच्यामधून मोठ्या प्रमाणात समृद्धी ही घरोघर येऊ शकेल. त्यानंतर आपण देशी गाईंचं स्कीम मंजूर केलेली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात समृद्धी या विभागामध्ये येऊ शकेल संपूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि आपल्याला माहिती आहे देशी गाईंचं तूप हे 3600 रुपये किलो भावाने आज खपतं मार्केटमध्ये. त्याच्यानंतर जे आपल्या पूर्वीच्या योजना चालू होत्या त्याच्या उत्तर विनायक राऊत चांगल्या तऱ्हेने चालवू शकतील, कारण ते म्हणजे प्रतिमुख्यमंत्री म्हणून ते वावरत होते. प्रत्येक वेळेला ते त्यांच्यावर असायचे. आम्हाला त्यांना भेटायची संधीच मिळत नव्हती म्हणून तर आम्ही सगळे बाहेर पडलो. आम्ही काय कोण आमदारांना असं कोणी विकत घेऊ शकत नाही. ते आदित्य ठाकरेंना माहिती नाही, ते पहिल्यांदाच आमदार झाले. आमदार हा तसा लोकांचा प्रतिनिधी असतो आणि ज्याला आपल्या जनतेवर अन्याय होतो त्याला तो पेटून उठत असतो. त्याच्यामुळे साधं भेटले तरी असतील. तुम्ही शरद पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की 2.5 वर्षामध्ये 2 वेळा फक्त मंत्रालयात गेले म्हणजे हे जो रेकॉर्ड आहे ना वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेलं आहे.
मुख्यमंत्री असताना 2 दिवस जाणं. त्याच्यामुळे लोक शेवटी वाट बघून शेवटी निर्णय घ्यायला काँग्रेस बरोबर राहिलं आणि काँग्रेससारखी धोरणं करायला लागले. तर बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं ना, मी माझा पक्ष बंद करेन. त्याप्रमाणे तो पक्ष बाळासाहेबांनी आमच्याकडे दिला, कारण त्यांनी काँग्रेसबरोबर गेले. ते बाळासाहेबांचा पक्ष हा आमच्याकडे का आला, तर ते काँग्रेसमध्ये गेल्यामुळे आमच्याकडे पक्ष आला. त्यांनी जाऊन ज्या क्षणी राहुल गांधींना मिठी मारली त्या ठिकाणी बाळासाहेबांना वाटलं असेल की आता माझं धनुष्यबाण यांच्याकडे सुखरूप नाही आहे, ते एकनाथ शिंदेकडे द्यायचं, असं त्यांनी निर्णय घेतला असेल. त्याच्यामुळे आमच्याकडे धनुष्यबाण आलं असेल. तर त्यांनी ती एन्जॉय करावी. आम्ही काय बोलणार त्याच्यावर. त्यांच्या गुहेतला आम्ही काहीच आणलेलं नाही एवढं मी सांगू शकतो. आम्ही जनतेचं प्रेम आणलं, ते आम्हाला बाहेर जनतेत रस्त्यावर मिळालं, लोकांच्या घरामध्ये मिळालं, ते प्रेम आम्हाला मिळालं. गुहा, बंगले हे सगळे तुमच्याकडे असतात. आम्ही रस्त्यावर फिरणारी माणसं आहोत. आता सुद्धा मी रस्त्यावर व्हॅनिटी व्हॅनमध्ये झोपणार, त्याचंही त्यांना दुःख वाटतं. त्यांना नुसतं वॉशरूमला जायला व्हॅनिटी व्हॅन लागते. आम्हाला रात्री झोपण्याला कुठे झोपायचा हा प्रश्न असतो रानावानात फिरताना. त्याच्यामुळे आम्हाला तिथं झोपताना सेफ जागा लागते. हा फरक आहे आणि तो आदित्य ठाकरेंना कधीच कळणार नाही, कारण ते राजपुत्र आहेत. त्यांना सगळं आपोआप मिळतं. त्यांच्यासाठी 3-3 MLC केले तरी चालतात, पण ते MLA झालं पाहिजे हे त्यांचं हे असं. पुन्हा एकदा ते जातील ना मतदारसंघात, त्यावेळेला त्यांना जनता म्हणजे काय ते कळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. आपला कॅन्डिडेट निवडून येतो ही एक अंधश्रद्धा आहे. त्याच्यामुळे मुद्दाम पावसात भिजण्यामध्ये काय अर्थ नसतो. विनाकारण आजारी पडायला होतो. आमच्या तब्येतीची काळजी आम्हाला त्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे. मला तुम्ही कधी मला उद्धव ठाकरे साहेबांच्या विरोधात बोललेलं ऐकलंय का? आपण बोलत नाही, आपण आदर ठेवतो. त्यांचं एखादी पॉलिसी चुकली तर त्या पॉलिसीवर मी बोलतो. त्यांनी समजा हिंदुत्व सोडलं त्याच्यावर मी बोलू शकतो. त्यांनी आणि काहीतरी केलं असेल तर त्याच्यावर मी बोलू शकतो. तो एक पॉलिसी मॅटर झाला, पण व्यक्तिगत टीका मी त्यांच्यावर कधीच केलेली नाही किंवा त्यांना वेगळ्या काहीतरी बोलणं वगैरे असे प्रकार आपल्याला मिळत नाही. आपण पूर्ण आदर ठेवून मी त्यांच्याबद्दल नेहमीच बोलत आलेलो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81.
वर्षात राणेंनी काय केलं? स्वतःची संपत्ती वाढवण्याव्यतिरिक्त काही केलं नाही. आपल्याला राडा संस्कृती संपवायची आहे. आता आपल्याला पुन्हा संधी चालून आली आहे. विरोधकांच्या पराभवाची हॅट्रिक पूर्ण झाल्याशिवाय गप्प बसायचं नाही, असं जोरदार भाषण अतुल रावराणेंनी वैभववाडीत केलंय. पाहूया. एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात हीच खरी विनायक राऊत साहेबांच्या कामाची पोचपावती आहे. त्यांच्यावर असलेलं तुमचं प्रेम आणि 2 वेळा तुम्ही ज्या पद्धतीने ज्या विक्रमी मताने तुम्ही त्यांना निवडून दिलं, हीच त्यांच्या कामाची खरी पोचपावती आहे. यावेळेला आपला लढा हा देशातल्या महासत्ता म्हणून जे स्वतःला म्हणवतात त्यांच्या विरोधात आहे. जो उमेदवार आता उभा राहिलाय, ज्याला तिकीट मिळत नव्हतं, केंद्रीय मंत्री असताना पण 3 वेळा, तिसऱ्या फेरीला गयावया केल्यानंतर तिकीट त्याच्या पदरात पडलं, ज्याला किरण सावंत सारख्या नवख्या उमेदवाराने ताटकळत ठेवलं, ते या जिल्ह्यावर ज्यांनी 56 वर्ष कोकणावरती सत्ता उपभोगली, आज ते सांगतायत 56 वर्ष लागलं मला नारायण राणेला उभं राहायला, पण 56 वर्षात तुम्ही कोकणाचा विकास केला का कोकणाला भकास केलं, याची यादी जर समोर आली तर तुमच्या प्रॉपर्टीची यादी पहिले वाचून दाखवावी लागेल. आज मला अभिमान वाटतो की माझ्या नेत्यांचा, ज्यावेळेला आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, आपण सर्वांनी त्यांना मुख्यमंत्री पदी बसवलं, त्याला ज्यावेळेला उद्धव साहेबांनी कोकणाला काय पाहिजे म्हणून जेव्हा विनायक राऊत साहेबांना, वैभव नाईक साहेबांना, अरुबाईंना ज्या पहिली मीटिंग घेऊन विचारलं, त्याला या माझ्या नेत्यांनी सांगितलं की आमच्या कोकणाला जर साहेब खरोखर काय द्यायचं असेल तर एक शासकीय मेडिकल कॉलेजच्या, आमचा सुशिक्षितांचा जिल्हा आहे, बुद्धिमंतांचा जिल्हा आहे, पण आमची मुलं ही शेतकऱ्याची मुलं आहेत, गरीब घरातली मुलं आहेत, पण ती हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांना त्यांच्या कर्तृत्वावर MBBS होऊ द्या. आणि साहेबांनी त्वरित 500 बेडचं मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल मान्यता दिली आणि त्वरित त्याला निधी दिला. कोकणाचं आणि शिवसेनेचं जे एक नातं आहे ते त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं. मित्रांनो, आज जो आपला लढा आहे तो एका राडेबाज सुपारीबाजाच्या विरोधात आहे, ज्यांनी बाळासाहेब हयात असताना, ज्यांनी बाळासाहेबांनी ज्याला घडवलं, मुख्यमंत्री पद दिलं, महसूल मंत्री पद दिलं, विरोधी पक्ष नेता पद दिलं, पण त्यांनी गद्दारी केली आणि आज शिवसेनेच्या मुळावर उठलेत. कोकणातून शिवसेना ही 4 अक्ष हद्दपार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं कमळ घरोघर पोहोचवण्याची सुपारी या नारायण राणे या केंद्रीय मंत्र्यांनी घेतलेली आहे. आज केंद्रीय मंत्री झाल्यानंतर गेल्या 2 वर्षात एकही व्यवसाय आणू शकले नाहीत. कॉयर बोर्डचं ऑफिस आणलं प्रहार भवनमध्ये, स्वतःच्या कुटुंबाला, राणे परिवाराला व्यवसाय चालू करून घेतला. आज सांगतायत की माझ्या घरी जर्मनीचे एक मंडळ आलं, शिष्टमंडळ आलं आणि मी जर्मनीमध्ये नोकऱ्या देणार. और ज्यांना उद्योग मंत्र्यांना सिबिल स्कोअर काय हे समजत नाही, ते जर्मनीच्या शिष्टमंडळावर काय बोलणार आणि तुम्हाला कुठून नोकऱ्या देणार. आज जवळजवळ 50-55 वर्ष या कोकणाला आम्ही लुटलेलं आहे. आता आपल्याला ही संधी आलेली आहे. 2 वेळा आपण सर्वांनी या राण्यांना पाडलेलं आहे, त्यांच्या मुलाला पाडलेलं आहे, मुंबईमध्ये पण नारायण राणेंना पाडलेलं आहे. आता पुन्हा एकदा ते आलेले आहेत. आपण सर्वांनी राऊत साहेबांना त्यांच्या कामाची पोचपावती, त्यांचं असलेलं तुमच्यावरचं प्रेम आणि तुमची असलेले त्यांच्यावर असलेले प्रेम या आशीर्वादाने मशाल या निशाणीवरती शिक्कामोर्तब करा आणि विक्रमी मताने पुन्हा एकदा निवडून देऊन हॅट्रिक करा आणि नारायण राणेंना तिसऱ्यांदा पाडून त्यांच्या परिवाराचं पुस्तक कायमस्वरूपी बंद करा आणि आपल्या कोकणाचा सर्वांगीण विकास आदरणीय उद्धव साहेबांच्याकडनं, आदरणीय विनायक राऊत साहेबांच्याकडनं
आदरणीय शरद पवार साहेबांच्याकडनं, आदरणीय राहुल गांधींकडनं, आदरणीय सोनिया गांधींकडनं, इंडिया आघाडीकडनं आपण करून घेऊया आणि या देशाची लोकशाही संविधान अबाधित राखूया. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 23 78 11 9021 76 13 57 आणि 93 22 69 63 81. जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम राणेंनी केलंय. सिंचन प्रकल्पात टक्केवारी घेतल्यानं कामं अपूर्ण आहेत. भाजपच्या जाहिराती खोट्या असून कोणाच्या धमकीला आता घाबरू नका. जिल्हा दहशतमुक्त करण्यासाठी मशालीला पुन्हा एकदा साथ द्या असं आवाहन सतीश सावंत यांनी वैभववाडीत केलंय. या प्रचार सभेच्या निवडणूक चालू झाल्यापासून नारायण राणे यांनी प्रश्न विचारले की विनायक राऊत यांनी 10 वर्षामध्ये काय केलं. मला वाटतं राऊत साहेबांनी 10 वर्षामध्ये काय केलं हे विचारण्यापूर्वी त्यांच्या घरामध्ये जो त्यांचा मुलगा आमदार नितेश राणे आहे त्यांनी 10 वर्षामध्ये काय केलं याचा पहिला त्यांनी अहवाल घ्यावा आणि जनतेच्या समोर त्यांनी निवडणुकीला जावं. तुम्ही ज्या सभागृहामध्ये बसलाय त्याच्या मागे जे वडाचं झाड आहे त्याच्यावरती मला वाटतं नितेश राणेंनी सेल्फी पॉइंट केला होता. आता ते मोरही दिसत नाही, त्याची पिसही दिसत नाही. मला वाटतं इथे जे वैभववाडी महाराणा प्रताप म्हणजे त्यांचे पूर्वज त्यांचं एक स्मारक केलं होतं. मला वाटतं त्यातली अवस्था काय केली आहे म्हणजे स्वतःच्या समाजाला सुद्धा फसवण्याचं काम या नितेश राणेने केलेलं आहे. फक्त या ठिकाणी स्टंटबाजी करणं एवढंच काम या ठिकाणी नितेश राणेंचं आहे. 34 वर्ष किंवा 10 वर्षाचा जर विचार केला वैभववाडी नगरपंचायतीमध्ये आज इथे पिण्याचं पाणी मिळत नाहीये. आजही 3-3 दिवसांनी पाणी येत आहे. हे यांच्या नितेश राणेंचं काम आहे. आता निवडणुकीच्या तोंडावर 4 दिवसांनी इथे त्यांचेच कार्यकर्ते टँकर आणतील आणि आपणच फोटो काढतील आणि सांगतील आम्ही आता तुम्हाला पिण्याचं पाणी दिलं आहे. पण ज्याने या वैभववाडीला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांना उद्या या निवडणुकीपासून मतापासून वंचित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. वैभववाडीमध्ये जी धरणं आहेत त्या धरणांचे आजही जमीनदारांचे पैसे आज मिळालेले नाहीये. सन्माननीय राऊत साहेबांनी प्रधानमंत्री सिंचन योजनेमधनं अरुणा प्रकल्पासाठी मला वाटतं 200 की 250 कोटी रुपये आणले. त्याची टक्केवारी घेण्याचं काम या नितेश राणेंनी केलं. आजही त्याचे कॅनॉल होत नाहीये. ठेकेदारांना त्रास देणं, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे नितेश राणेंचं या ठिकाणी गणित आहे. या ठिकाणी जे काय 58 बूथ वैभववाडीमध्ये आहे त्या प्रत्येक इथल्या कार्यकर्त्याला म्हणजे त्यांचे कार्यकर्ते म्हणजे ठेकेदार या प्रत्येक ठेकेदाराला त्यांनी टार्गेट दिलं की तुम्ही हा खर्च करायला पाहिजे. आणि म्हणून ह्या भागातले रस्ते जे काही वाहून जातात उद्या जून महिन्यामध्ये पहिला पाऊस लागल्यानंतर काल परवा डांबरीकरण जे रस्ते होत आहेत त्याच्यावरती खड्डे पडण्याचं कारण असेल तर इथल्या आमदारांची असलेली टक्केवारी. आणि म्हणून असले टक्केवारी करणारे आणि इथे सांगतायत की मी असा विकास करणार तसा विकास करणार, टक्केवारीच्या पलीकडे काही करू शकत नाहीये. आज या ठिकाणी 2014 मध्ये या ठिकाणी विजय सावंत आमदारकीसाठी उभे राहिले होते. आज सांगतायत की सुशांत नाईकने सांगितलं की 500 कारखाने आणणार आहोत म्हणून ते नारायण राणे सांगतायत. 2014 मध्ये विजय सावंत या ठिकाणी साखर कारखाना आणणार होते त्यालाही या ठिकाणी विरोध करण्याचं काम केलं. जो ऊस या जिल्ह्यामध्ये 1.25 लाख टन कंदोरी वैभववाडीमध्ये येत होता आणि आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये करोडो रुपये येत होता, आज 1.25 लाख टन असलेला ऊस आज 60,000 टनावरती आलेला आहे. फक्त निवडणूक आली की ऊसाचा कारखाना मला वाटतं प्रमोद जठार असतील, नितेश राणे असतील,
2019च्या या इलेक्शन मध्ये आम्ही साखर कारखाना आणणार म्हणून सांगितलेलं. आता मला वाटतं 4.5 वर्ष झाली, अद्यापही मला वाटतं साखर कारखान्याचं भूमिपूजन झालेलं नाही. असलेल्या जो कोण या ठिकाणी उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न करीत त्याला विरोध करण्याचं काम ह्यांनी केलं. या जिल्ह्यात जे काय चांगलं करायचं असेल तरी आम्ही, आणि सगळ्यात वाटोळं करायचं असेल तरी आमच्याशिवाय कोणी या जिल्ह्याचं वाटोळं करायचं नाही, असा एक कलमी कार्यक्रम या राणे कुटुंबियांचा आहे. आणि आज ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, फक्त सांगतात की आम्ही रस्ते फक्त असतील, ओडीआर असतील, स्टेट हायवे असतील, ग्रामीण भागातल्या जाऊन रस्त्याची पाहणी करा. आजही ग्रामीण भागातल्या रस्त्यांना या ठिकाणी पैसे दिलेले नाहीये. आणि म्हणून ही निवडणूक जी आहे, आज राऊत साहेबांनी 10 वर्षामध्ये केलेलं काम आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका पोहोचवण्याचं काम या मिंदे गटाने केलं, त्यावेळी राऊत साहेब सन्माननीय उद्धवजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि म्हणून त्यांचं बक्षीस म्हणून उद्या आपल्याला मशाली समोरचं बटन दाबायचं. आज सांगतायत की आज आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांना, भाजपचे कार्यकर्ते फिरतायत की आम्ही किसान सन्मानचे 4-4 महिन्यांनी 2000 रुपये देतो, म्हणजे महिन्याला 500 रुपये. ही काय तुमच्यावरती मेहरबानी नाही आहे. आज तुमच्याकडनं खतावरती 12% जीएसटी घेतात, सिमेंटवरती 28% जीएसटी घेतात, स्टीलवरती 18%, मला वाटतं सर्व वस्तूंवरती जीएसटी घेतात. जीएसटी वरती प्रत्येक व्यक्तीकडनं 20,000 25,000 रुपये त्या ठिकाणी घेतायत, वसूल करतायत. आणि त्यातनं तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये देत आहेत. आणि आज बीजेपीचे कार्यकर्ते सांगतात आम्ही किसान सन्मान 2022 पर्यंत प्रत्येकाला पक्क घर देणार होतं. तुमच्या गावात किती जणांना घर दिलं तेही तुम्ही विचारा. दुसरी टीव्हीवरती जाहिरात लावतायत, आयुष्यमान भारत योजना, 5 लाखाचा विमा आम्ही मोफत देणार. माझ्या या ठिकाणी चॅलेंज आहे, एका व्यक्तीला जरी 100% उपचाराचे पैसे मिळाले असतील तर त्याचं नाव भारतीय जनता पक्षाने जाहीर करावं. मला वाटतं फक्त टीव्हीवर बघण्यासाठी जाहिरात लोकप्रिय आहे. प्रत्यक्ष माणूस ज्यावेळी आजारी पडेल त्या आजारी पडलेल्या माणसाला या मोदींच्या जाहिरातींचा काही उपयोग होत नाहीये. आणि म्हणून उद्या 7 मेला जी निवडणूक होणार आहे, या निवडणुकीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करायचा असेल, वैभववाडीमध्ये इथल्या आमदारांनी ज्या काही भूततपा मारलेल्या आहेत, इथल्या ग्रामपंचायत आणि नगरपंचायत, मला वाटतं स्वतःच्या कार्यकर्त्यांवरती नितेश राणेंचा विश्वास राहिलेला नाहीये. त्यांची स्वतःची विसर्जित झालेली महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते इथल्या कार्यकर्त्यांवरती वाच ठेवण्यासाठी ठेवलेले आहेत. रत्नागिरीमध्ये सुद्धा तेच पाठवलेले आहेत. म्हणजे इथले जे कोण समजतात, स्वतःला तालुका प्रमुख, मोठे मोठे नेते स्वतःला जे समजतात, त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी स्वाभिमान पक्षाचे त्या ठिकाणी रोजंदारीचे आज या ठिकाणी कार्यकर्ते या वैभववाडीमध्ये आहेत, रत्नागिरीमध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत. येणाऱ्या 2 दिवसामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहोत की आज अशा प्रकारचे कार्यकर्ते होऊन दडपशाही आज या ठिकाणी धमक्या देण्याचं काम करून किंवा वेगवेगळ्या प्रकारचं काळं धन वापरण्याचा प्रयत्न करतील. आज या ठिकाणी ही सभा पाहिल्यानंतर प्रत्येकाजवळ जातील आणि तुम्हाला काळ्या धनाचा असेल तुम्हाला धमक्या देण्याचा प्रयत्न करतील. पण हा मतदारसंघ सन्माननीय राऊत साहेबांनी या 10 वर्षामध्ये दहशतमुक्त केलेला आहे. आणि म्हणून आपण कोणी दहशतीखाली न वावरता येणाऱ्या 7 मेला या ठिकाणी राणे साहेबांनी ह्या जिल्ह्याला 34 वर्ष मागे नेण्याचं काम केलं आहे. त्यांना आपण पुन्हा मागे नेण्याचं काम करून मशाली समोरचं बटन दाबून सन्माननीय राऊत साहेबांना आपण विजयी करूया एवढी विनंती करून मी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. 2 दिवसावर आलाय आणि त्यानंतर 3ऱ्या टप्प्यात कोकणातली एक महत्त्वपूर्ण निवडणूक देशभरात सगळ्यांना पाहायला मिळेल. आज मी संपूर्ण दिवस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा करतोय
कोकणवासियांच्या मनामध्ये विकसित भारताची मोदींची गॅरंटी ही ठाम बसली आहे आणि जे माननीय पंतप्रधान मोदीजींनी गेल्या 10 वर्षात केलेलं काम आहे, सुरक्षेचं असेल, शेतकऱ्यांचं असेल, युवकांचं असेल, जगात भारताचं नाव मोठं करण्याचं असेल, या सगळ्या विकसित भारताच्या मोठ्या एका अभियानात आपल्या मतदारसंघातून, आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यांमधून, कोकणातून नारायण राणे साहेबांसारखा एक मातब्बर नेता निवडून गेलाच पाहिजे ही मानसिकता आज सामान्य लोकांशी बोलताना जाणवली. आणि कोकणातील माणूस हा खऱ्या अर्थाने माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मतदार आहे आणि माननीय बाळासाहेबांच्या विचारावर चालण्याचं काम राष्ट्रीय पातळीवर माननीय पंतप्रधान मोदीजी करतायत, तर राज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा आणि सगळे सहकारी त्यांचे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून चालले. ते बाळासाहेबांचा जो आग्रह होता हिंदुत्वाचा असेल, राष्ट्रीयत्वाचा असेल, तर या त्यांच्या हिंदुत्वाच्या मुद्द्याला ज्या काँग्रेसने विरोध केला त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून उबाटाची मंडळी बसली आहे. हे बाळासाहेबांवर प्रेम करणाऱ्या मतदाराला अजिबात मान्य नाही. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं स्वप्न कोकण विषयातलं खरं करण्यासाठी, मोदींना भक्कम साथ देण्यासाठी माझा विश्वास आहे की राणे साहेबांना मोठ्या मताधिक्याने कोकणवासीय दिल्लीत मोदींच्या सोबतीला पाठवले. शिवसेना प्रमुखाने भारतीय जनता पक्ष असेल किंवा युतीतले पक्ष हे नेहमीच आपले मानले. त्यामुळे भाजप सुद्धा नेहमीच बोलताना देवेंद्रजी असतील, बाकी नेते असतील, की माननीय बाळासाहेबांचे ऋण कधीच विसरत नाही, व्यक्त करत असतात. आणि बाळासाहेबांनी कधी शिवसेना आणि भाजपा वेगळी मानली नव्हती. एकत्रितच त्यांनी राज्याच्या हितासाठी दोघांना वाढवलं होतं, मार्गदर्शन केलं होतं. ठिकाणी आहे, आज मी जिथे गेलो तिथे सगळीकडे आहे. वाटतं जर मांडायला मुद्दे नसतील, चिन्ह महत्वाचं की पाकिस्तानवर हल्ला करणं महत्वाचं. पुलवामा झाल्यानंतर दोटूक जवाब देणं महत्वाचं. मुद्दा काय आहे? देशाचं हित, कोकणचा विकास. सरळ साध्या भाषेत जर मोदींचं सरकार येणार असेल आणि त्या सरकारमध्ये राणेसाहेबांसारखा मातब्बर माणूस गेला तर त्या सरकारच्या विकासाची कामं या कोकणामध्ये यायला सोपं होईल आणि त्यामुळे लोक याला प्राधान्य देतील. आणि कधीच भारतीय जनता पक्ष कुठलं चिन्ह खालसा करत नाही. उलट या चिन्हाला बरोबर आणलं. काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेलं पवित्र चिन्ह भाजपने सोबत घेऊन सरकार स्थापन केलं हे कोकणवासी जाणतो. त्या काळामध्ये तरुणांना रोजगार मिळेल. सकाळी 10 ते 5 ऑफिसमधलं काम नाही, रोजगार म्हणजे घरात सन्मानाने पैसा येणं. आम्ही आता प्रधानमंत्री आवास योजनेचा घर बांधलं. त्याला इंजिनियर लागला, त्याला आर्किटेक्ट लागला, त्याला मजूर लागले, त्याला सिमेंट विकणारा लागला, स्टील विकणारा लागला. लाखो किलोमीटर रस्ते बांधले, त्याला सगळ्या गोष्टी लागल्या.
आयफोनचं प्रोडक्शन जे विदेश चायनाला व्हायचं ते 80% भारतात आणलं, त्या मोठ्या कारखान्यात रोजगार मिळाला, अशा अनेक गोष्टी होत आहेत. त्यामुळे रोजगार मिळणार हा नक्की. शिवसेना प्रमुख असताना त्यांनी अनेक उमेदवार बदलले, त्यामुळे निवडणुकीत त्यावेळी विचारपूर्वक काही उमेदवार दिले जातात, काही बदलले जातात. हे बाळासाहेबांनी केलं, प्रमोद महाजनांनी केलं, सगळ्यांनी केलं. असं वाटतं की बाळासाहेब असते तर मोदींच्या पंतप्रधान बनण्यासाठी जे करावं लागलं असतं ते त्यांनी केलं असतं. त्याचा कार्यकर्ता आहे, कार्य करत राहील. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. विनायक राऊतांच्या प्रचार सभेचा झंझावात. व्हॅनिटी व्हॅनवरून राऊत केसरकर आमने सामने. आणि राणेंना माझ्यापेक्षा अधिक मत देणार, दीपक केसरकरांनी कसली कंबर. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.